बघूया. ठीक आहे, फर्स्ट क्वेश्चन बघा. फर्स्ट क्वेश्चन बघा. विथ रेफरन्स टू इकॉलॉजिकल कम्युनिटी, with reference to ecological community, consider the following statements. तर बघा, फर्स्ट स्टेटमेंट आहे, अ क्लायमेट कम्युनिटी is generally characterized by stable, mature, simple and long lasting stages in ecological succession. Climax community. And second is seral community is generally the stage leading to climax community. ठीक आहे, काय लिहिलेलं आहे याचा आन्सर? जमलेलं आहे नाही, एक एक शब्दावरून स्टेटमेंट आहे. ठीक आहे, फर्स्ट स्टेटमेंट जिथं सिंपल आहे, इट इज अ कॉम्प्लेक्स. ठीक आहे, क्लायमॅक्स कम्युनिटी इज स्टेबल, मॅच्युअर अँड कॉम्प्लेक्स लॉंग लास्टिंग स्टेजेस इन इकॉलॉजिकल सक्सेशन. ठीक आहे, काय काय नाही, ओव्हरऑल क्लायमॅक्स कम्युनिटी ही सांगितली. ओव्हरऑल क्लायमॅक्स कम्युनिटी इज अ मॅच्युअर, स्टेबल अँड कॉम्प्लेक्स लॉंग लास्टिंग आहे ते, बट यामध्ये दिलेलं आहे सिंपल, त्यामुळे ते रॉंग आहे बघा. आणि सेकंड बघा, सेरल कम्युनिटी जनरली द स्टेज लिडिंग टू क्लायमॅक्स कम्युनिटी. बरोबर आहे ते. सेरल कम्युनिटी मुख्यतः सिक्वेन्स ऑफ डेव्हलपमेंटल स्टेजेस त्यामधली महत्वाची आहे. ठीक आहे, त्यामुळे बी टू ओनली हे त्याचा आन्सर आहे. सेकंड बघा, विथ रेफरन्स टू इकॉलॉजिकल सक्सेशन कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट्स. ठीक आहे, पहिलं बघा, ऑटोजेनिक सक्सेशन इज ऑफन ड्रिवन बाय बायोटिक कॉम्पोनंट ऑफ इकोसिस्टम. आणि सेकंड आहे, ॲलोजेनिक सक्सेशन इज ऑफन ड्रिवन बाय अबायोटिक कॉम्पोनंट्स ऑफ इकोसिस्टम. काय लिहिलेलं आहे याचा आन्सर? सी. दोन्ही बरोबर आहेत बघा, बोथ 1 and 2. कारण बघा, जे ऑटोजेनिक सक्सेशन आहे मुख्यतः इट इज अ ट्रान्झिशन फ्रॉम अबंडंट ॲग्रिकल्चर फील्ड टू मॅच्युअर फॉरेस्ट, आणि त्यामुळेच इट इज ऑफन ड्रिवन बाय बायोटिक कॉम्पोनंट्स ऑफ इकोसिस्टम. ठीक आहे, मुख्यतः अबंडंट ॲग्रिकल्चर फील्ड, मोकळं जे ॲग्रिकल्चर फील्ड आहे त्याचं ज्यावेळेस मॅच्युअर फॉरेस्टमध्ये ट्रान्सफॉर्मेशन होतं, तर ही प्रोसेस कुणामुळे होते? मुख्यतः बायोटिक कॉम्पोनंट्समुळे. त्यामुळे ऑटोजेनिक सक्सेशन बरोबर आहे. आणि ॲलोजेनिक सक्सेशन त्यामध्ये मुख्यतः अबायोटिक कॉम्पोनंट्स असतात, म्हणजे फ्लडिंग, ड्रॉट, अर्थक्वेक हे अबायोटिक कॉम्पोनंट्स त्यामध्ये येतात. ॲलोजेनिक सक्सेशन. थर्ड बघा, विथ रेफरन्स टू वेटलँड्स consider the following statements. First, wetlands are areas of marsh, fen, peatland or water, whether natural or artificial. Second बघा, wetlands are with water that is static or flowing, fresh, brackish or salt. And third, wetland include areas of marine water, the depth of which at low tide does not exceed 6 meters. कोणतं करेक्ट आहे? As per the definition of wetland of Ramsar Convention. ठीक आहे, कोणतं करेक्ट आहे? डी. सगळे बरोबर आहेत बघ. जे डेफिनेशन दिलेलं आहे रामसर कन्व्हेन्शन नुसार वेटलँडची, तीच डेफिनेशन 3 स्टेटमेंट मध्ये डिवाइड केलेली आहे. ते स्टेटमेंट तुम्हाला दिलेलं आहे. ठीक आहे, 6 मीटरचं तर फेमस आहे, माहित पाहिजे. ठीक आहे, जे डज नॉट एक्सीड द 6 मीटर्स ते महत्वाचं आहे. देन क्वेश्चन नंबर 4,
with reference to species diversity in ecological system, consider the following statement. First बघा, beta diversity is a measure of overall diversity of different habitats of ecosystem within a vast geographical region. ठीक है. Then gamma diversity is a comparison of diversity between ecosystem, usually measured as change in number of species between ecosystem. आणि थर्ड दिलेला आहे अल्फा डायव्हर्सिटी, refers to diversity within particular area which is usually expressed by number of species in that ecosystem. कोणतं करेक्ट आहे विचारलं. ठीक आहे, काय लिहिलेलं आहे? यस, ती त्याचा आन्सर आहे 3 ओनली. ठीक आहे, आपण लॉजिकली ध्यानात ठेवायला पाहिजे. अल्फा डायव्हर्सिटी म्हणजे अल्फा म्हणजे सुरुवात तिथून, मग त्यामध्ये काय आहे बेसिकली डायव्हर्सिटी विदिन पर्टिक्युलर एरिया विच इज युजली एक्सप्रेस बाय नंबर ऑफ स्पेसिस इन दॅट इकोसिस्टम. अल्फा डायव्हर्सिटी बरोबर आहे. आणि वरचं जे आहे बीटा डायव्हर्सिटी आणि गॅमा डायव्हर्सिटी इंटरचेंज केलेलं आहे स्टेटमेंट. ठीक आहे, जे बीटा डायव्हर्सिटीचं आहे ते सेकंडचं आहे एक्सप्लेनेशन, की कंपॅरिझन ऑफ डायव्हर्सिटी बिटवीन इकोसिस्टम युजली मेजर्ड ॲज चेंज इन नंबर ऑफ स्पेसिस. आणि गॅमा डायव्हर्सिटी आहे इट इज अ ओव्हरऑल डायव्हर्सिटी ऑफ डिफरंट हॅबिटॅट्स ऑफ इकोसिस्टम विदिन वास्ट जिओग्राफिकल रिजन. लॉजिकली ध्यानात ठेवू शकतो. बघा, जे अल्फा डायव्हर्सिटी आहे मुख्यतः डायव्हर्सिटी विदिन पर्टिक्युलर एरिया. ठीक आहे, ही अल्फा डायव्हर्सिटी आहे. देन बीटा डायव्हर्सिटी कंपॅरिझन ऑफ डायव्हर्सिटी बिटवीन टू इकोसिस्टम, ते म्हणजे बीटा डायव्हर्सिटी दोन्ही मधले कंपॅरिझन. ठीक आहे, आणि गॅमा डायव्हर्सिटी मुख्यतः ओव्हरऑल डायव्हर्सिटी ऑफ डिफरंट हॅबिटेट्स ऑफ इकोसिस्टम विदिन वास्ट जिओग्राफिकल रिजन. हा जो वास्ट जिओग्राफिकल रिजन आहे, ठीक आहे, याच्यामध्ये जी ओव्हरऑल डायव्हर्सिटी आहे ती म्हणजे गॅमा डायव्हर्सिटी. ठीक आहे, म्हणजे सिक्वेन्शियली आपण लॉजिकली या गोष्टी ध्यानात ठेवू शकतो. देन बघा, फाय with reference to importance of species in ecological system, consider following statement. First, kelp and coral forest serve as early warning mechanism for degradation of environment. Okay. Then second, loss of sentinel species like lions and tigers can result in degradation of whole ecosystem. ठीक आहे, काय बरोबर आहे यातलं? कोणतं करेक्ट आहे ते विचारलं. वन ओनली. ठीक आहे, हे त्याचा आन्सर आहे वन ओनली. कारण का बघा, सेकंडचे स्टेटमेंट आहे लॉस ऑफ सेंटिनल स्पेसीज. ठीक आहे, लाईक लायन्स अँड टायगर्स कॅन रिझल्ट इन डिग्रेडेशन ऑफ होल इकोसिस्टम. जे स्टेटमेंट आहे, लायन्स अँड टायगर्स काय आहेत मुख्यतः कीस्टोन स्पेसीज आहेत, नॉट अ सेंटिनल स्पेसीज. सेंटिनल स्पेसीज म्हणजे काय, टू डिटेक्ट द रिस्क टू ह्युमन्स. ज्या ह्युमनला किंवा ह्युमन सिव्हिलायझेशनला रिस्क एखादी निर्माण होणार असेल तर त्या डिटेक्ट करण्यामध्ये मदत करतात, त्या म्हणजे सेंटिनल स्पेसीज. त्यामध्ये फॉर एक्झाम्पल पोलर बियर्स येतात, डॉल्फिन्स येतात, त्यांना सेंटिनल स्पेसीज म्हटलं जातं. आणि यामध्ये जे दिले ते टायगर अँड लायन ते कीस्टोन स्पेसीज आहेत, नॉट अ सेंटिनल स्पेसीज. देन क्वेश्चन नंबर 6 बघा, it is native and endemic to India and can only be found in southern part of eastern Ghat, Palakonda and Seshachalam hill ranges. The correct description विचारलेलं कोणतं आहे ते सोपं आहे. ठीक आहे, रेड सँडर्स. यस, पुष्पा. मुख्यतः ईस्टर्न घाट मध्ये सापडतं बघा, पालकोंडा रेंज आहे, शेषाचलम. ठीक आहे, या ठिकाणी सापडतं रेड सँडर्स. ठीक आहे, कोणत्या लँग्वेज मधला आहे तो ओरिजिनली पिक्चर पुष्पा? कुठला आहे तो पिक्चर? तेलगू आहे का? तेलगू. म्हणजे रिजन कोणता आहे? आंध्र, ईस्टर्न घाट. ठीक आहे, रेड सँडर्स. त्याच्यावरूनच करंट बेसिक क्वेश्चन टाकलेला आहे. हा, शेषाचलम आहे त्यामुळे करंट बेसिक क्वेश्चन दिलेला आहे तो. ठीक. देन 7 बघा, फर्स्ट स्टेटमेंट, द रीडिंग ऑफ ग्रॅव्हिटी ॲट सेम प्लेसेस इज नोन ॲज अ ग्रॅव्हिटी अनॉमली. अँड सेकंड बघा, सिझमिक पी वेव्स व्हायब्रेट पॅरलल टू
डायरेक्शन ऑफ वेव्ह लिडिंग टू स्ट्रेचिंग अँड स्क्विझिंग ऑफ मटेरियल. काय लिहिलेलं आहे याचा आन्सर? बघा आन्सर आहे टू ओनली बी. सेकंड स्टेटमेंट बरोबर आहे. सिझमिक पी वेव्स आपल्याला माहिती आहे सगळ्यांना, ठीक आहे. प्रायमरी सेकंडरी व्ह्यू याचे फीचर्स की मुख्यतः प्रायमरी वेव्स व्हायब्रेट पॅरलल टू डायरेक्शन ऑफ वेव्ह लिडिंग टू स्ट्रेचिंग अँड स्क्विझिंग ऑफ मटेरियल. म्हणजे पहिलं आहे, ठीक आहे. रीडिंग ऑफ ग्रॅव्हिटी ॲट डिफरंट प्लेसेस इज नोन ॲज ग्रॅव्हिटी अनोमली, नॉट द सेम प्लेसेस, डिफरंट प्लेसेस. देन बघा क्वेश्चन 8. First statement, the crust and the uppermost part of mantle are generally known as a lithosphere. बरोबर आहे, सिंपल स्टेटमेंट आहे. सेकंड बघा, the shadow zone of S wave is larger in extent the shadow zone of B waves. बरोबर आहे, यस बरोबर आहे. बोथ 1 and 2 बरोबर आहे. S वेव्हचा शॅडो झोन हा मोठा असतो. डायग्राम पण दिली असेल डिस्क्रिप्शन मध्ये, दिले का? यस. मुख्यतः 105 डिग्री ते 105 डिग्री, ठीक आहे. आणि प्रायमरी वेव्हचा असतो 105 ते 145 डिग्री. क्वेश्चन नंबर 9. फर्स्ट स्टेटमेंट बघा, alluvial fans, natural levees and point bars are generally depositional landforms formed by river systems. बरोबर आहे, yes. And second, fjords are generally smooth oval shaped ridge like features composed mainly of glacial till with some masses of gravel and sand. बरोबर आहे. सेकंड, याचा आन्सर आहे ए, 1 ओनली. बघा सेकंड रॉंग आहे. fjords हे जे डिस्क्रिप्शन दिलेलं आहे या स्टेटमेंट मध्ये, मुख्यतः डिस्क्रिप्शन ड्रमलिन्स आहे, ड्रमलिन्स. ठीक आहे, ड्रमलिन्स आहे बघा. आणि जे फियॉर्ड्स आहेत ते मुख्यतः यू शेप्ड व्हॅली असते. फियॉर्ड्स जी नॅरो आणि डीप असते, यू शेप व्हॅली, ठीक आहे, रिव्हर व्हॅली ज्यामध्ये नॅरो आणि डीप व्हॅली असते ते फियॉर्ड्स. जे डिस्क्रिप्शन दिले आहे ते ड्रमलिन्स आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा 10. With reference to wine depositional landforms, consider following statement. First, transverse dunes form when the supply of sand is pure and wind direction is constant. And second, longitudinal dunes are often aligned perpendicular to wind direction. काय लिहिलेलं आहे? इंटरचेंज आहे, ठीक आहे. डी हे त्याचा आन्सर आहे, नायदर 1 नॉर 2, ठीक आहे. कारण मुख्यतः ट्रान्सफर ड्यून्स कशा असतात, ऑफन अलाइन परपेंडिक्युलर टू वाइंड डायरेक्शन. आपल्या एनसीईआरटी मध्ये डायग्रामच दिलेले आहे त्याची, ठीक आहे. आणि सेकंड आहे लॉन्जिट्युडिनल ड्यून्स, मुख्यतः त्यामध्ये वेन सप्लाय ऑफ सँड इज प्युअर अँड द वाइंड डायरेक्शन इज कॉन्स्टंट, त्यावेळेस लॉन्जिट्युडिनल ड्यून्स निर्माण होतात. नेक्स्ट बघा, Eleventh, with reference to karst topography, which one of the given below does not form the part of it? यातलं कोणतं कास्ट टोपोग्राफी मध्ये येत नाही असं विचारलेलं आहे, ठीक आहे. तर बघा डोलाइन्स आहेत, उओलाज आहेत, प्लेयाज आहेत अँड सिंकहोल्स आहेत. एनसीईआरटी मध्ये डायग्राम दिलेले आहे आपल्या कास्ट टोपोग्राफीचे, आठवतंय? तर कोणतं नाही आहे यामध्ये? सी, प्लेयाज. ते मुख्यतः बघा अरिड लँडफॉर्मचं फीचर प्लेयर्स, ठीक आहे, नॉट अ कास्ट टोपोग्राफी. डोलाइन्स माहित आहे, सिंक होल्स महत्वाचे आहेत बघा कास्ट मधील. आणि उओलाज, उओलाज म्हणजे काय? व्हॅली सिंक्स. जे व्हॅली सिंक्स असतात कास्ट टोपोग्राफी मधले ते उओलाज. नेक्स्ट, विथ रेफरन्स टू पोझिशन ऑफ अर्थ अँड सन, कन्सिडर फॉलोइंग स्टेटमेंट. फर्स्ट बघा, the earth is farthest from the sun on 4th of July and this position of earth is also known as aphelion.
ठीक आहे. अँड सेकंड ॲफेलियन प्लेज अ रोल इन टेरेस्ट्रियल energy balance and is key to maintaining functionality of ecosystem and ecological balance. सिंपल स्टेटमेंट आहे, आपल्याला वाचलं की समजतंय बरोबर असं गट फिलिंग. ठीक आहे, बऱ्याच वेळा बरोबर आहेत, दोन्ही सुद्धा बरोबर आहेत बघा. सी एक पहिलं स्टेटमेंट त्याची फॅक्ट फक्त आपल्याला कन्फर्म माहित पाहिजे की झालंय का बरोबर. त्यावेळेस अर्थ फारदेस्ट फ्रॉम द सन असते, त्या गोष्टीला काय म्हणतात कन्फर्म माहित पाहिजे. ठीक आहे. देन 13 which of the given factors mainly plays role in controlling the temperature distribution of earth. ठीक आहे. अल्टिट्यूड दिलेला आहे, देन एअर मासेस दिलेला आहे, ओशन करंट दिलेला आहे, देन डिस्टन्स फ्रॉम द सी दिलेला आहे आणि लॅटिट्यूड दिलेला आहे. यस, काय आहे बरोबर, सगळेच बरोबर आहेत बघा. हे त्याचा आन्सर. सगळे महत्वाचे फॅक्टर्स आहेत कशामध्ये, टेम्परेचर डिस्ट्रीब्युशन डिसाईड करण्यामध्ये. अल्टिट्यूड तर आहेच, हाईट. ठीक आहे. एअर मासेस आहे, ओशन करंट्स तर आहेच. ठीक आहे, मुख्यतः किनारी भागामध्ये. डिस्टन्स फ्रॉम द सी आहे महत्वाचं, आणि लॅटिट्यूड, सगळेच फीचर्स आहेत. देन 14 चुकलंय का कुणाचं हे आन्सर, नाही ना, चुकलंय. कधी कधी जास्त डोकं लावलं तर चुकतं, असं होतं. ठीक आहे. बऱ्याच वेळा जे पहिल्यांदा वाटतं बरोबर आहे, आपल्याला वाटलं पहिल्यांदा आहे सगळं. ठीक आहे, नंतर आपल्याला वाटतं नाही चुकलं, ते आपल्याला आधी वाटत होतं. बऱ्याच वेळा होतं बघा फायनल एक्झामला पण. देन बघा, त्यामुळे तर आपण टेस्ट सिरीज कंडक्ट करतोय. टेस्ट सिरीजचा फायदा असतो आहे आपले पॅटर्न्स आपल्याला समजते स्वतःचे, की आपण कुठं चुका करतोय, ते पॅटर्न समजून मग नेक्स्ट टेक्स्ट मध्ये त्या चुका टाळायच्या. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा, विथ रेफरन्स टू वाइंड्स इन ॲटमॉस्फिअर कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट्स. फर्स्ट आहे जिओस्ट्रॉफिक winds generally blow in the direction parallel to isobar. And second, katabatic wind from the cool air of high plateaus and ice fields that drain into valley. कोणतं बरोबर आहे, ती दोन्ही बरोबर आहेत. ठीक आहे. कॅटाबॅटिक वाइंड माहित असेल, दिलेलं आहे आपल्या एनसीईआरटी मध्ये, नावावरून समजते. ठीक आहे, लॉजिकली ध्यानात ठेवू शकतो नावावरून. मुख्यतः कूल एअर आहे कॅटाबॅटिक. ठीक आहे, नावावरून लॉजिकली ध्यानात ठेवू शकतो. मुख्यतः ड्रेन इन टू द व्हॅली. देन नेक्स्ट बघा 15, with reference to cyclones and extratropical cyclones consider the following statements. First, extratropical cyclones does not have clear frontal system which is clearly present in tropical cyclones. And second, the extratropical cyclones cover larger area and can originate over both land and sea, whereas tropical cyclones originate only over the seas. कोणतं बरोबर आहे, दोन्ही, टू ओनली. बी हे त्याचा आन्सर आहे, टू ओनली. कन्सेप्ट महत्वाचे आहेत बघा ट्रॉपिकल सायक्लॉन आणि एक्स्ट्रा ट्रॉपिकल सायक्लॉन मध्ये. ठीक आहे, ते कुठं ओरिजिनेट होतात, देन त्यांची फ्रंटल सिस्टीम कशी असते, या गोष्टी. तर सेकंड बरोबर आहे, एक्स्ट्रा ट्रॉपिकल सायक्लॉन कवर्स लार्जर एरिया अँड कॅन ओरिजिनेट बोथ लँड अँड सी. आणि जे पहिलं आहे एक्स्ट्रा ट्रॉपिकल सायक्लॉन, ठीक आहे, ज्यामध्ये दिलेलं आहे की डज नॉट हॅव क्लिअर फ्रंटल सिस्टीम, तर नाही, एक्स्ट्रा ट्रॉपिकल सायक्लॉन मध्ये क्लिअर फ्रंटल सिस्टीम असते. ठीक आहे, विच इज क्लिअरली प्रेझेंट इन ट्रॉपिकल सायक्लॉन असं दिलेलं आहे. तर फ्रंटल सिस्टीम, क्लिअर फ्रंटल सिस्टीम ही ट्रॉपिकल सायक्लॉन मध्ये नसते, बट एक्स्ट्रा ट्रॉपिकल सायक्लॉन मध्ये असते. यस, टेम्परेट सायक्लॉन. देन बघा 16, with reference to formation of dew and frost consider the following statement. Dew and frost. ठीक आहे, फर्स्ट, द कंडिशन फॉर ड्यू फॉर्मेशन
it is necessary that dew point is above the freezing point. And second, while the condition for the formation of frost, it is necessary that air temperature must be at or below the freezing point. ठीक आहे, काय लिहिलेलं आहे याचा आन्सर? दोन्ही सुद्धा बरोबर आहे बघा, सी. ठीक आहे, कारण बघा पहिलं तर बरोबरच आहे, कंडिशन फॉर ड्यू फॉर्मेशन इट इज नेसेसरी दॅट ड्यू पॉईंट इज अबोव द फ्रीजिंग पॉईंट. फ्रीजिंग पॉईंटच्या अबोव पाहिजे, कारण कंडेन्सेशन म्हणजे काय, मुख्यतः गॅस टू लिक्विड यामध्ये कन्व्हर्जन होत असते आणि त्यामध्ये ड्यू फॉर्मेशन होत असते, आणि त्यासाठी इट इज नेसेसरी दॅट ड्यू पॉईंट इज अबोव द फ्रीजिंग पॉईंट. कारण फ्रीजिंग झालं तर ते डायरेक्ट सॉलिडमध्ये होणार, नॉट इन लिक्विड फॉर्म. आणि सेकंड तर बरोबरच आहे, while condition for the formation of frost it is necessary that air temperature must be at or below the freezing point. त्याशिवाय फ्रीजिंग होणारच नाही. ठीक आहे, त्याशिवाय फ्रॉस्ट निर्माण होणार नाही. सिंपल स्टेटमेंट. 17 फर्स्ट बघा, the only difference between mist and fog is that mist contains less moisture than the fog. आणि सेकंड, जे सायरस क्लाउड्स आहेत आर जनरली लो अल्टिट्यूड क्लाउड्स विच आर थिन डिटॅच्ड ऑलवेज ऑकरिंग व्हाईट इन कलर. कोणते करेक्ट आहे? येस, दोन्ही सुद्धा रॉंग आहेत बघा. याचा आन्सर आहे डी, नायदर वन नॉर टू. कारण बघा या ठिकाणी only difference between mist and fog is that mist contains more moisture. mist मध्ये moisture जास्त असते as compared with fog. आणि cirrus cloud generally high altitude clouds आहेत आपल्या NCERT मध्ये, आणि फिजिकल त्याच्यामध्ये डायग्राम सुद्धा दिलेले आहे. ठीक आहे, देन बघा नेक्स्ट, the climate is characterized by hot, dry summer and mild, rainy winter. ठीक है, monthly average temperature in summer is around 25 degrees Celsius and winter below 10 degrees Celsius. The annual precipitation ranges from 35 to 90 centimeter. ठीक है, हे कशाचं डिस्क्रिप्शन आहे हे विचारले. यस, ट्रॉपिकल दिलेला आहे, टेम्परेट दिलेला आहे, पोलर दिलेला आहे, मेडिटेरियन हे त्याचा आन्सर. पोलर तर सरळ सरळ नाही आहे, क्लिअर समजतंय. ठीक, देन बघा 19, with reference to salinity of ocean consider following statement. First, salinity at depth is very much fixed because there is no way that water is lost or the salt is added. बरोबर आहे का? Yes, बरोबर आहे स्टेटमेंट. Then second, halocline is the area in ocean where salinity decreases sharply. काय होतं? इन्क्रीज होतो बघ, या ठिकाणी डिक्रीज नाहीये, इन्क्रीज होतो. ठीक आहे, आणि थर्ड आहे बाल्टिक सी रेकॉर्ड्स लो सॅलिनिटी ड्यू टू इन्फ्लक्स ऑफ रिव्हर वॉटर्स इन लार्ज क्वांटिटी. बरोबर आहे, त्यामुळे बाल्टिकमध्ये मुख्यतः सॅलिनिटी कमी. तर सी 1 and 3 आहे त्याचा आन्सर आहे. नेक्स्ट बघा 20, फर्स्ट स्टेटमेंट, ड्यूरिंग द डायurnal tide there is only one high tide and one low tide during each day and successive high and low tide are approximate of the same height. And second, during the semi diurnal tide there is two high tides and two low tides each day and the successive high and low tides are approximate of the same height. बरोबर आहे का? यस, दोन्ही सुद्धा बरोबर आहे. ती त्याचा आन्सर आहे. लॉजिकली सुद्धा आपल्याला स्टेटमेंट बरोबर आहे हे समजते. ठीक आहे, देन 21 बघा,
कंट्रीज दिलेले आहेत. विच ऑफ द अबोव कंट्रीज हॅव बॉर्डर्स विथ रिंग ऑफ फायर. रिंग ऑफ फायर कुठे आहे माहिती आहे? येस येस. बघा कंट्रीज कोणत्या आहेत त्या विचारलेल्या आहेत. तर बघा रशिया, USA, साऊथ कोरिया, न्यू गिनिया अँड ब्राझील. येस. साऊथ कोरिया आहे का? ठीक आहे. विच ऑफ द अबोव कंट्रीज हॅव बॉर्डर्स विथ रिंग ऑफ फायर विचारलं. बघा साऊथ कोरिया नाही आणि न्यू गिनिया नाही. ठीक आहे. यामध्ये आन्सर आहे याचं 1 to 4. रशिया, USA अँड ब्राझील. साऊथ कोरिया नाही. साऊथ कोरिया कुठे आहे? इकडे आहे. येस. त्यामुळे साऊथ कोरिया तर नाही आणि न्यू गिनिया नाही. ब्राझील आहे रिंग ऑफ फायर. ठीक आहे. एकदा क्रॉस चेक करू आपण. ठीक आहे. येस. टच नाही होत. बरं एकदा क्रॉस चेक करूया आपण. ठीक आहे. नेक्स्ट बघा सेंकाकू आयलँड आर बिटवीन. सेंकाकू आयलँड कुठे आहे? सोपं आहे बघा. हे चुकायला नाही पाहिजे. खूप सोपं आहे. जपान आणि चायनाच्या मध्ये सेंकाकू आयलँड. त्यांच्यामध्ये मुख्यतः डिस्प्यूट सुरू आहे फॉर द सेंकाकू आयलँड. ठीक आहे. नेक्स्ट बघा कन्सिडर फॉलोइंग रिजन ऑफन मेन्शन इन न्यूज. ठीक आहे. फर्स्ट कॅटलोनिया ऑक्युपाइज अ ट्रायंग्युलर एरिया इन द नॉर्थ ईस्टर्न कॉर्नर ऑफ इथिओपिया. ठीक आहे. आणि सेकंड आहे द आमारा रिजन इज लोकेटेड इन नॉर्थ वेस्टर्न पार्ट ऑफ स्पेन. ठीक आहे. तर कोणतं बरोबर आहे ते विचारलेलं आहे. जमलेलं आहे. ठीक आहे. बघा याचा आन्सर आहे नायदर 1 नॉर 2. ठीक आहे. कारण जो कॅटलोनिया रिजन आहे मुख्यतः स्पेनचा रिजन आहे. ठीक आहे. आणि जो आमारा रिजन आहे तो इथिओपियाचा आहे. आणि आमारा रिजन आता डिबेटमध्ये होता त्या ठिकाणी लेक टाना आहे. लेक ताना. त्यामुळे त्याचा आन्सर आहे डी नायदर 1 नॉर 2. नेक्स्ट बघा बघितलं का रिंग ऑफ फायर? नाही. बरं बघूया. ठीक आहे. नेक्स्ट बघा कन्सिडर फॉलोइंग रिजन ऑफन मेन्शन इन न्यूज. फर्स्ट कॅबो डेल्गेडो is a northernmost province of Turkey, and second Anatolia is the peninsula of land that today constitute Asian portion of Mozambique. ठीक आहे त्याचा आन्सर. ठीक आहे. जो कॅबो डेल्गॅडो हा रिजन आहे. ठीक आहे. तो मुख्यतः मोझांबिकचा आहे बघा. आणि अॅनातोलिया हा टर्कीचा आहे. हा रिजन आता महत्वाचा होता बघा. मोझांबिकचा डिबेटमध्ये होता ज्या ठिकाणी एक्स्ट्रीमिस्ट ग्रुपने अटॅक केलेले. मोझांबिक टर्की. देन 25 विच वन ऑफ द फॉलोइंग वॉटर बॉडीज हॅव बिकम ड्राय. 3 ऑप्शन दिलेले आहेत. अरल सी, ब्लॅक सी अँड लेक फॅग्युबिन. करेक्ट आन्सर विचारलेला आहे. येस. ब्लॅक सी बघूनच समजतंय की तो ड्राय नाही आहे. 1 and 3. ठीक आहे. अरल सी UPSCला PYQ मध्ये विचारलेला होता. तो मॉडिफाय करून क्वेश्चन टाकलाय कारण लेक फॅग्युबिन हा चर्चेमध्ये आहे. ठीक आहे. मालीमध्ये येतो बघा. ठीक आहे. लेक फॅग्युबिन माली.
देन बघा कॉफी क्लब. ठीक आहे, कॉफी क्लब इज समटाइम्स सीन इन न्यूज इन द कंटेक्स्ट ऑफ. त्यासाठी आहे कॉफी क्लब. ए UN सिक्युरिटी काउन्सिल रिफॉर्म. ठीक आहे, मुख्यतः कॉफी क्लब कशासाठी आहे? UN काउन्सिल रिफॉर्मसाठी. बट एक्सपान्शन करायला पाहिजे का नको? कॉफी क्लब आहे मुख्यतः अपोजिशन टू एक्सपान्शन ऑफ UN सिक्युरिटी काउन्सिल. हा कॉफी क्लब आहे. ठीक आहे, करायला पाहिजे G4 वगैरे कंट्रीज आहेत. ठीक आहे, कॉफी क्लब मुख्यतः त्याला अपोज करतो. हा पाकिस्तान पण आहे, कारण त्यांना नको आहे इंडिया परमनंट काउन्सिल मध्ये आलं. देन बघा 27. Which of the following statement correct about westerlies? Westerlies विचारलेलं. First, the general direction of westerly is from southwest to northeast in northern hemisphere. बरोबर आहे? Yes, बरोबर आहे. ठीक आहे. Then second, they become more effective during the summer season and less effective during winter season in northern hemisphere. आणि third आहे, they are more vigorous in southern hemisphere. काय बरोबर आहे? साऊथ आणि सदर्न तसं काय हे नाही. ठीक आहे, ते बघा मुख्यतः सदर्न किंवा साऊथ हेमिस्फिअर त्याचा काही इश्यू नाही. हा हा सेकंड चुकीचंच आहे. सेकंड चुकीचंच आहे. आन्सर आहे याचं 1 and 3. ठीक आहे, बघा पहिलं बरोबर आहे. मुख्यतः जनरल डायरेक्शन ऑफ वेस्टर्ली फ्रॉम साऊथ वेस्ट टू नॉर्थ ईस्ट होते. ठीक आहे, आणि जे वेस्टर्लीज आहेत मुख्यतः परमनंट पॉइंट्स आहेत. ठीक आहे, जे सब ट्रॉपिकल हायकडून सब पोलर लोकडे जातात. बरोबर आहे. ठीक आहे, आणि सेकंड बघा दे बिकम लेस इफेक्टिव्ह ड्युरिंग द समर सीझन. ठीक आहे, या ठिकाणी मोर दिलेलं आहे, लेस इफेक्टिव्ह होतात अँड मोर इफेक्टिव्ह ड्युरिंग द विंटर सीझन. ठीक आहे, त्यामुळे ते स्टेटमेंट रॉंग आहे. आणि थर्ड बघा दे आर मोर विगरस इन सदर्न हेमिस्फिअर. बरोबर आहे, कारण या ठिकाणी मुख्यतः लॅक ऑफ लँड, जमीन कमी आहे आणि ओशन जास्त आहे, त्यामुळे अडथळा कमी आहे, त्यामुळे जास्त विगरस आहे इन सदर्न हेमिस्फिअर. कन्सेप्च्युअली ध्यानात ठेवा गोष्टी. ठीक आहे, अवघड जात नाही. 28. Each day is more or less same. The morning is clear and bright with sea breeze. As the sun climbs high in sky, it mounts up. Dark clouds form. Then rain comes with thunder and lightning. But rain is soon over. Equatorial climate चं हे डिस्क्रिप्शन आहे. साधारणपणे रोज पाऊस पडतो, बट तो जास्त काळापर्यंत टिकत नाही. ठीक आहे, इक्वेटोरियल. यस, कन्व्हेक्शनल नॉट कन्व्हेन्शनल. देन 29 बघा मेडिटेरेनियन सी ॲज अ बॉर्डर विथ विच ऑफ द फॉलोइंग कंट्रीज. ठीक आहे, कंट्रीज विचारलेले. काय लिहिलेलं आहे याचे आन्सर? ऑप्शन दिलेले आहेत टर्की, इराक, इस्रायल अँड सिरिया. इराक आहे का? नाहीये. मेडिटेरेनियनला इराक नाहीये, बाकी टर्की आहे, इस्रायल आहे आणि सिरिया. आपल्या सोल्युशन मध्ये बघा कीवर्ड्स दिलेले आहेत प्रत्येक गोष्टीचे ध्यानात ठेवण्यासाठी. ठीक आहे, म्हणजे न्यूमॉनिक्सचा वापर करून त्या गोष्टी ध्यानात ठेवा. दिलेलं आहे का? ठेवलेलं होतं, अपडेट केलं असं. ठीक आहे, बघूया, घेऊया आपण अप्रोच बॅच. ठीक आहे, मेडिटेरेनियन सी जे आफ्रिकन कंट्रीज आहेत त्याला कीवर्ड आहे मेटल. मेटल
आफ्रिकन कंट्रीज, त्यामध्ये मोरोक्को आहे, इजिप्त आहे, ट्युनिशिया आहे, अल्जेरिया आहे आणि लिबिया आहे. ठीक आहे. देन एशियन कंट्रीज आहेत, त्याला कीवर्ड आहे न्यूमॉनिक सी डॉट लिस्ट, सी लिस्ट. त्यामध्ये सायप्रस आहे, लेबनॉन आहे, इस्रायल आहे, सिरिया आहे आणि टर्की आहे. ठीक आहे. आणि ज्या युरोपियन कंट्रीज आहेत त्या जास्त आहेत बघा, त्यामध्ये कन्फ्युजन होत. त्यासाठी न्यूमॉनिक बघा, मम्मी जी सल्यूट कमांडर ऑफ BSF. ठीक आहे. न्यूमॉनिक मम्मी जी सल्यूट कमांडर ऑफ BSF. ठीक आहे. त्यामध्ये पहिलं एम आहे माल्टा, देन अल्बानिया, ठीक आहे, देन मोनॅको, देन मॉन्टेनेग्रो, ठीक आहे, इटली, ठीक आहे, देन ग्रीस, त्यानंतर आहे स्लोवेनिया, त्यानंतर आहे क्रोएशिया, बोस्निया हर्जेगोविना, स्पेन आणि फ्रान्स. ठीक आहे. झाले सगळ्या कंट्रीज. आहे ना सोपं? देन 30. सोपा क्वेश्चन आहे बघा. टर्की डिबेटमध्ये होता आता, या ठिकाणी अर्थक्वेक जो झालेला. जिओग्राफिकली टर्की इज लोकेटेड बिटवीन विच ऑफ द फॉलोइंग सीज. काय आहे? यस, बी, ब्लॅक सी आणि मेडिटेरेनियन सी. ठीक आहे, बिटवीन ब्लॅक अँड मेडिटेरेनियन सी. नेक्स्ट बघा 31. विच ऑफ द फॉलोइंग आर रिलेटेड टू अटलांटिक ओशन. ठीक आहे, सिलेक्ट द करेक्ट आन्सर विचारलेला आहे. पहिलं दिलेलं आहे डॉगर बँक, देन ग्रँड बँक, देन टेलिग्राफ प्लॅट्यू, देन डायमेन्शिया ट्रेंच अँड सरागोसा सी. ठीक आहे, यातलं कोणतं अटलांटिक ओशनच्या रिलेटेड आहे? काय लिहिलेलं आहे? बी हे त्याचा आन्सर आहे बघा. डायमेन्शिया और डायमेंटिना ट्रेंच हा जो आहे मुख्यतः इंडियन ओशनच्या रिलेटेड. ठीक आहे, इट इज नॉट इन अटलांटिक ओशन, इंडियन ओशन आहे. बाकीचे बरोबर आहेत. डॉगर बँक मुख्यतः ईस्टर्न इंग्लंडकडे आहे. देन ग्रँड बँक जो न्यू फाउंडलंड आहे या ठिकाणी ग्रँड बँक आहे. ठीक आहे. देन टेलिग्राफ प्लॅटू मुख्यतः नॉर्थ अटलांटिक रिजनमध्ये, आणि सॅरगोसा सी हा तर फेमस आहे अटलांटिक रिजनमध्ये. ठीक आहे. डायमेंटिना आहे तो ट्रेंच इंडियन ओशन मधील आहे. (32) What are the possible consequences if the Earth's axis is vertical instead of inclined? ठीक आहे, म्हणजे आपल्याला माहिती आहे अर्थचा ऍक्सिस मुख्यतः इन्क्लाइन आहे 23.5. ठीक आहे, 23.5 अक्षावर. बट आता जर तो वर्टिकल असेल तर काय होईल? फर्स्ट स्टेटमेंट, देर वुड हॅव बी नो सीझन्स. आणि सेकंड, ऑल पार्ट्स ऑफ ग्लोब वुड हॅव इक्वल डेज अँड नाईट्स ॲट ऑल टाइम ऑफ द इयर. काय आहे आन्सर? ती दोन्ही सुद्धा बरोबर आहे. ठीक आहे, जर इन्क्लिनेशनच नसेल, मुख्यतः वर्टिकल असेल तर बरोबर आहे. ते इन्क्लाइन असल्यामुळे मुख्यतः सीझनची निर्मिती होते. आणि दुसरं म्हणजे जे दिवस आणि रात्र त्या मुख्यतः इन्क्लाइन असल्यामुळे. जर ते नसेल तर सीझन सुद्धा नसेल आणि ऑल पार्ट्स ऑफ ग्लोब हॅव इक्वल डेज अँड नाईट्स. ठीक आहे, दोन्ही सुद्धा बरोबर आहे, बोथ 1 and 2. पेयर्स दिलेले आहेत बघा. सी दिलेला आहे आणि बॉर्डरिंग कंट्री. पहिला आहे ॲड्रियाटिक सी, दिलेला आहे अल्बानिया. ठीक आहे. देन ब्लॅक सी दिलेला आहे क्रोएशिया, कॅस्पियन सी दिलेला आहे कझाकस्तान, देन मेडिटेरेनियन सी दिलेला आहे मोरोक्को, आणि रेड सी दिलेला आहे सिरिया. ठीक आहे.
कोणतं बरोबर आहे यातलं? येस, बी 1, 3 and 4. मुख्यतः पेअर बघा, ॲड्रियाटिक सी अल्बानिया बरोबर आहे, देन कॅस्पियन सी कझाकिस्तान बरोबर आहे, आणि मेडिटेरेनियन सी आपण आत्ताच बघितलं मोरोक्को. ठीक आहे, हे मुख्यतः रॉंग आहे. ब्लॅक सी आणि रेड सीचं सीरिया. प्रिव्हियस इयरचा आहे, युपीएससीचा. आयास आहे क्वेश्चन, नाही चेंजेस असतील. ओके, बाकीचे नाही, बाकीचे ऍड आहेत. ठीक आहे, ठीक आहे. बघा, रेड सीच्या सराउंडिंग कंट्रीज आहेत, त्याला सुद्धा आपण कीवर्ड त्यांना ठेवू शकतो, तो म्हणजे डेसी. देसी, ठीक आहे, देसी किंवा देसी, फक्त स्पेलिंग काय ते ध्यानात ठेव. ठीक आहे, रेड सी, रेड सीच्या सराउंडिंग असणारी कंट्रीज. ठीक आहे, पहिला आहे जिबोती, देन इरिट्रिया, सौदी अरेबिया, सुदान, इजिप्त आणि येमन. ठीक आहे, देसी. आणि ब्लॅक सीच्या सराउंडिंग ज्या आहेत त्याला सुद्धा आपण न्यूमॉनिक बनवू शकतो. गुरुबुट. ठीक आहे, ब्लॅक सी. जॉर्जिया, युक्रेन, रशिया, रोमानिया, बल्गेरिया आणि टर्की. ठीक आहे, ब्लॅक सीच्या सराउंडिंग असणारे कंट्रीज. नेक्स्ट बघा 34. Annual range of temperature in the interior of continent is high as compared to coastal areas. What are the reason? ठीक आहे, रिझन विचारलेलं. पहिलं स्टेटमेंट, थर्मल डिफरन्स बिटवीन लँड अँड वॉटर, आणि सेकंड आहे व्हेरिएशन इन अल्टिट्यूड बिटवीन कॉन्टिनेंट अँड ओशन. थर्ड आहे प्रेझेन्स ऑफ स्ट्रॉंग वाइंड्स इन इंटिरियर, आणि चौथा आहे हेवी रेन्स इन द इंटिरियर ॲज कम्पेअर्ड टू कोस्ट. ठीक आहे, annual range of temperature in interior of continent is high as compared to coastal areas. विचारलं काय लिहिलेलं याचं आन्सर? वन ओनली. ठीक आहे, पहिलं तर बरोबर आहे, थर्मल डिफरन्स बिटवीन लँड अँड वॉटर, त्यामुळे इंटेरियर रिजन मध्ये अॅन्युअल रेंज ऑफ टेम्परेचर हे जास्त असतं. आणि बघा सेकंड, व्हेरिएशन इन अल्टिट्यूड बिटवीन कॉन्टिनेंट अँड ओशन, हे तर काय त्याचं रिझन नाही आहे. जे पहिलं आहे बघा, थर्मल डिफरन्स बिटवीन लँड अँड वॉटर, कारण बघा लँड जे आहे ती हीट्स अप अँड कूल डाऊन फास्टली, त्यामुळे मुख्यतः या ठिकाणी जे अॅन्युअल रेंज ऑफ टेम्परेचर हे जास्त दिसून येत. आणि 3 सुद्धा रॉंग आहे बघा. मुख्यतः प्रेझेन्स ऑफ स्ट्रॉंग वाईन इन द इंटिरियर. ठीक आहे, त्याचा इतका इफेक्ट पडत नाही अॅन्युअल रेंज ऑफ टेम्परेचर. ठीक आहे, स्ट्रॉंग वाईनचा इंटेरियर रिजन मध्ये. आणि चौथं जे आहे हेवी रेन्स इन द इंटेरियर ॲज कम्पेअर्ड टू कोस्ट, हे तर डायरेक्ट स्टेटमेंटच चुकीचं आहे, कारण कोस्टल रिजनला मुख्यतः रेनफॉल जास्त होतो ॲज कम्पेअर्ड विथ इंटेरियर रिजन, त्यामुळे वन ओनली. देन नेक्स्ट बघा 35. व्हेरिएशन्स in the length of daytime and night time from season to season are due to. ठीक आहे, हे व्हेरिएशन कशामुळे होतं? फर्स्ट स्टेटमेंट आहे अर्थ्स रोटेशन ऑन इट्स ॲक्सिस, सेकंड आहे अर्थ्स रिव्हॉल्युशन राउंड द सन इन द इलिप्टिकल मॅनर, थर्ड आहे लॅटिट्यूडनल पोझिशन ऑफ प्लेस, अँड लास्ट आहे रिव्हॉल्युशन ऑफ अर्थ ऑन टिल्टेड ॲक्सिस. तर डी हे त्याचा आन्सर आहे सरळ सरळ, रिव्हॉल्युशन ऑफ अर्थ ऑन टिल्टेड ॲक्सिस. त्यामुळेच व्हेरिएशन इन लेंथ ऑफ डे टाइम अँड नाईट टाइम आत्ताच बघितलं आपण. ठीक आहे, दोन मुख्यतः फॅक्टर आहेत, सीझन आणि व्हेरिएशन इन डे टाइम अँड नाईट टाइम. देन नेक्स्ट बघा 36. Which one of the following
पेअर्स करेक्टली मॅच. जॉग्राफिकल फीचर दिलेला आहे आणि रिजन दिलेला आहे. ठीक आहे, पहिलं दिलेलं आहे ॲब्सिनियन प्लॅट्यू, दिलेला आहे त्यांनी अरेबिया. देन सेकंड आहे ॲटलास माउंटन्स, त्यांनी दिलेला आहे नॉर्थ वेस्टर्न आफ्रिका. देन गयाना हायलँड, साऊथ वेस्टर्न आफ्रिका. आणि चौथा आहे ओकवांगो बेसिन, पॅटागोनिया. ठीक आहे, कोणतं करेक्ट आहे बघा यातलं, काय लिहिलेलं आहे? येस, बी बरोबर आहे बघा. ठीक आहे, बी ॲटलास माउंटन. ठीक आहे, मुख्यतः नॉर्थ वेस्टर्न आफ्रिका या प्रदेशामध्ये आहे. जे ॲब्सिनियन प्लॅटो आहे, कुठे आहे तो? इथिओपिया. हिस्ट्रीमध्ये सुद्धा वर्ड आहे बघा, हबशी. हबशी कुठून आले? ॲब्सिनियन. ठीक आहे, त्यामुळे त्यांना हबशी अपभ्रंश आलेला आहे. त्या ठिकाणी ॲब्सिनियन प्लॅटो, इथिओपिया. देन गयाना हायलँड, ठीक आहे, साऊथ अमेरिकामध्ये आहे. आणि ओकवांगो बेसिन, यस, सदर्न पार्ट ऑफ आफ्रिका. त्यामुळे फक्त ॲटलास माउंटेन ते बरोबर आहे. ओनली वन पेअर. $37 बघा. These wines become extremely dry because of their journey over Sahara Desert. The weather becomes suddenly dry and pleasant at the arrival of this wine, as the relative humidity of air is remarkably reduced due to high temperature and hyper aridity. This is why it is known as doctor wine. ठीक आहे, 4 ऑप्शन दिलेले आहेत. काय लिहिलेलं आहे आन्सर याचं? डी, हर्मॅटन. ठीक आहे, सरळ दिलेलं आहे आपल्या एनसीईआरटी मध्ये. हर्मॅटन कुणा म्हणजे डॉक्टर वाईन्स कुणाला म्हणतात? हर्मॅटन. त्याचंच हे डिस्क्रिप्शन आहे. ठीक आहे, बाकीच्या ज्या आहेत बघा, जे मिस्रल आहे सी, ही मुख्यतः कोल्ड, ठीक आहे, कोल्ड वाईन आहे. सी जे आहे मिस्रल, कोल्ड हाय स्पीड वाईन आहे, मुख्यतः आल्प्स टू फ्रान्स या रिजन मध्ये दिसून येते. देन सिरोको, ठीक आहे, ही मुख्यतः समर मध्ये असणारी वाईन आहे, मेडिटेरेनियन रिजन मध्ये. आणि फोएन आहे ते मुख्यतः ड्राय वाईन आहे, आल्प्स रिजन मध्ये. ठीक आहे, 38 बघा. Climate is extreme, rainfall is scanty, and people used to be nomadic herders. The above statement best describe which of the following region? 4 ऑप्शन दिलेले आहेत. आफ्रिकन सवाना, देन सेंट्रल एशियन स्टेप्स, देन नॉर्थ अमेरिकन प्रेरी, अँड चौथा आहे सायबेरियन टुंड्रा. काय लिहिलेलं आहे आन्सर याचं? यस, सेंट्रल एशियन स्टेप्स. ठीक आहे, क्लायमेट एक्स्ट्रीम आहे, रेनफॉल स्कॅन्टी होतं, पीपल यूज टू नोमॅडिक हर्डर्स. त्यामुळेच बघा हिस्ट्रीमध्ये बघितलं असेल, ठीक आहे, ते इंडियामध्ये फॉरेन इन्व्हेजन झाले, मुख्यतः ते सेंट्रल एशियन ट्राईब्स होत्या. ठीक आहे, कारण ते नोमॅडिक हर्डर्स होते. या ठिकाणचं क्लायमेट सुद्धा एक्स्ट्रीम होतं, त्यामुळे ते इकडे आलेले आहेत, कुशानास, पार्थियन्स. जे आफ्रिकन सवाना आहे ते का नाही आहे? कारण या ठिकाणी एक्स्ट्रीम क्लायमेट नाही, आफ्रिकन सवाना. देन जे सी आहे नॉर्थ अमेरिकन प्रेरी. ठीक आहे, या ठिकाणी फार्म्स आहेत, नोमॅडिक हर्डर्स नाही आहेत या ठिकाणी, प्रॉपर फार्म्स आहेत. आणि सायबेरियन टुंड्रा, या ठिकाणी हर्डर्स नाही आहेत. ठीक आहे, एक्स्ट्रीम क्लायमेट आहे बट नो हर्डर्स. हां, सायबेरिया ट्राईब्स आहेत पण नोमॅडिक हर्डर्स नाही. ठीक आहे, त्यामुळे. आणि सेंट्रल एशियन स्टेप्स, ठीक आहे, मंगोल्स आपण आठवू शकतो, त्याच्यावरून समजतंय मुख्यतः नोमॅडिक हर्डर्स होते, भटके. नेक्स्ट बघा 39, टॉल अँड कोर्स ग्रास विथ लॉंग रूट्स, शॉर्ट अँड डेसिडियस ट्रीज, अँड रिन्यूड फॉलिएज अँड फ्लॉवर इन द रेनी सीझन. ठीक आहे, विच ऑफ द फॉलोइंग क्लायमेटिक रिजन डज द अबोव व्हेजिटेशन रिलेट टू? यस, काय याचा आन्सर? सवाना टाइप.
ठीक आहे. ट्रॉपिकल मान्सून नाही, चायना नाही आणि स्टेप नाही. मुख्यतः सवानामध्ये टॉल अँड कोर्स ग्रास दिसून येतं विथ लॉंग रूट्स. शॉर्ट अँड डिसिडियस ट्रीज आहेत. हे तर सवानाचं फीचर आहे महत्वाचं. देन 40, which of the following countries are party to Abraham Accord recently seen in news? करंटचाच क्वेश्चन आहे. ठीक आहे. कंट्रीज दिलेल्या आहेत इराण, इस्रायल, UAE, युनायटेड अरब एमिरेट्स अँड सौदी अरेबिया. ठीक आहे. कुणाकोणामध्ये झालेला आहे अब्राहम अकॉर्ड? येस, इस्रायल अँड UAE मध्ये. ठीक आहे. त्यामुळे 2 and 3 बी हे त्याचे आन्सर आहे. यामध्ये जर बहरीन ऑप्शन असता तर बहरीन पण बरोबर असतं. ठीक आहे. मुख्यतः इस्रायल, UAE अँड देन बहरीन. कोणती? कोणते आफ्रिकेतली कंट्री? सुदान. या 3 तर आहेत मेन. तुम्ही सर्च केलं तर या 3 आहे. इस्रायल आहे, UAE अँड बहरीन आहे. नेक्स्ट बघा, विथ रेफरन्स टू फूड चेन्स कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट. फर्स्ट दिलेला आहे की डेट्रियस फूड चेन बिगिन्स विथ डेड ऑर्गॅनिक मॅटर. देन सेकंड आहे इन एन ॲक्वॅटिक इकोसिस्टीम जे डेट्रियस फूड चेन आहे इज द मेजर कंडक्ट फॉर एनर्जी फ्लो. अँड थर्ड आहे इन टेरेस्ट्रियल इकोसिस्टीम a larger fraction of energy flows through grazing food chain than through the DFC. काय लिहिलेलं आहे? थोडा अवघड आहे का क्वेश्चन? चुकला. ठीक आहे. 1 ओनली हे त्याचा आन्सर आहे ए. पहिलं बरोबर आहे बघा. ते तर आपल्याला माहितच आहे. कॉमन स्टेटमेंट आहे की डेट्रियस फूड चेन मुख्यतः बिगिन्स विथ डेड ऑर्गॅनिक मॅटर. नावावरून सुद्धा समजतंय. The second आहे in an aquatic ecosystem मुख्यतः ग्रेझिंग फूड चेन इज द मेजर कंडक्ट ऑफ एनर्जी फ्लो. ठीक आहे. ग्रेझिंग फूड चेन तिथून चालू होते ॲक्वॅटिक मध्ये. आणि शेवटचे जे आहे थर्ड इन टेरेस्ट्रियल इकोसिस्टीम अ लार्जर फ्रॅक्शन ऑफ एनर्जी. ठीक आहे. फ्लोज थ्रू नॉट अ ग्रेझिंग फूड चेन बट जे डेट्रियस फूड चेन आहे तिथून. त्यामुळे ते सुद्धा रॉंग आहे. नेक्स्ट बघा 42, विथ रेफरन्स टू फ्लो ऑफ एनर्जी इन इकोसिस्टीम कन्सिडर फॉलोइंग स्टेटमेंट. फर्स्ट दिलेला आहे की एनर्जी ॲट लोअर ट्रॉपिक लेवल इज ऑलवेज मोर दॅन ॲट हायर लेवल. ठीक आहे. देन सेकंड दिलेला आहे सेकंड आहे पिरॅमिड ऑफ बायोमास इन सी इज जनरली इन्व्हर्टेड. आणि थर्ड दिलेला आहे अ गिवन स्पेसीज कॅनॉट ऑक्युपाय मोर दॅन 1 ट्रॉफिक लेवल इन द सेम इकोसिस्टीम ॲट सेम टाइम. ठीक आहे. कोणतं करेक्ट आहे विचारलेलं आहे स्टेटमेंट. काय लिहिलेलं आहे? येस, पी हे त्याचे आन्सर आहे. 1 and 2 करेक्ट आहे. ठीक आहे. पहिलं करेक्ट आहे बघा, एनर्जी ॲट लोअर ट्रॉफिक लेवल इज ऑलवेज मोर दॅन हायर लेवल. मुख्यतः कसा असतो? अपराईट असतो बघा तो. ठीक आहे. मुख्यतः एनर्जी ॲट लोअर लेवल ही जास्त असते, देन वरती जाईल तसं कमी होत जातं अपराईट. आणि द पिरॅमिड ऑफ बायोमास इन सी इज जनरली इन्व्हर्टेड. त्यामध्ये मात्र इन्व्हर्टेड असतं. ठीक आहे. हां 10% ने एनर्जी कमी होत जाते. मुख्यतः सी मध्ये या पद्धतीने असतो, कारण या ठिकाणी सर्वात कमी फायटोप्लॅन्क्टन असतात आणि त्याच्यावरती अवलंबून असणारे माशांची संख्या मात्र मोठ्या प्रमाणात असते. ठीक आहे. बरोबर आहे. आणि थर्ड आहे अ गिवन स्पेसीज त्यांनी दिलेला आहे कॅनॉट ऑक्युपाय मोर दॅन 1 ट्रॉफिक लेवल इन सेम इकोसिस्टीम ॲट सेम टाइम. ठीक आहे. बट इथं काय पाहिजे? गिवन स्पेसीज मे ऑक्युपाय. ठीक आहे. ऑक्युपाय करू शकतात मोर दॅन 1 ट्रॉफिक लेवल.
इन सेम इकोसिस्टम. जसं की एक्झाम्पल देऊ शकतो, काय स्पॅरो. ठीक आहे, स्पॅरो समजा तर प्रायमरी कंझ्युमर सुद्धा आहे तो. ठीक आहे, तो कारण सीड्स फ्रुट्स खातो स्पॅरो. आणि त्याच वेळी तो सेकंडरी कंझ्युमर सुद्धा आहे कारण तो इन्सेक्ट वॉर्म सुद्धा खातो. ठीक आहे, त्यामुळे थर्ड स्टेटमेंट रॉंग आहे बघा. मे ऑक्युपाय मोर दॅन वन ट्रॉफिक लेवल. नेक्स्ट बघा 43. Consider following statements. The amount of nutrients present in soil at any given time is known as standing state. And second, a mass of living material at each trophic level is called standing crop. ठीक आहे, त्यांनी विचारलेलं आहे नॉट करेक्ट. विच ऑफ द स्टेटमेंट गिवन अबाव नॉट करेक्ट विचारलेलं आहे. किती जण चुकले त्यामध्ये? नॉट करेक्ट वाचलं न वाचल्यामुळं का कसं? न वाचल्यामुळे. ठीक आहे, तर बघा आन्सर आहे नायदर वन नॉर टू, कारण दोन्ही सुद्धा स्टेटमेंट बरोबर आहे. ठीक आहे, दोन्ही सुद्धा स्टेटमेंट बरोबर आहे. अमाऊंट ऑफ न्यूट्रिएंट्स प्रेझेंट इन द सॉइल ॲट एनी गिवन टाइम इज नोन ॲज स्टँडिंग स्टेट. आणि अ मास ऑफ लिव्हिंग मटेरियल ॲट ईच ट्रॉफिक लेवल कॉल्ड ॲज स्टँडिंग क्रॉप. म्हणजेच काय, मास ऑफ लिव्हिंग मटेरियल म्हणजेच बायोमास. ठीक आहे, बायोमास ॲट ईच ट्रॉफिक लेवल कॉल्ड स्टँडिंग क्रॉप. दोन्ही सुद्धा बरोबर आहे. नेक्स्ट बघा 44. With reference to process of decomposition of detritus matter, consider following statement. First दिलेला आहे, the breakdown detritus into smaller particles by species like earthworm is called fragmentation. And second दिलेला आहे, rate of decomposition, ठीक आहे, quicker if detritus is rich in lignin and chitin. ठीक आहे, काय लिहिलेलं आहे आन्सर याचं? येस, वन ओनली, हे त्याचा आन्सर आहे. ठीक आहे, पहिलं बरोबर आहे, करेक्ट विचारलेलं आहे. ठीक आहे, मुख्यतः ब्रेकडाऊन ऑफ डेट्रियस, ठीक आहे, इंटू स्मॉलर पार्टिकल्स बाय स्पेसिस लाईक अर्थ कॉल्ड फ्रॅगमेंटेशन. कारण ती प्रोसेस आहे बघा. ठीक आहे, फ्रॅगमेंटेशन, देन लिचिंग, देन कॅटेबोलिझम, ठीक आहे, देन ह्युमिफिकेशन अँड देन मिनरलायझेशन. ही सायकल आहे बघा. आणि सेकंड जे आहे रेट ऑफ डिकॉम्पोजिशन, ठीक आहे, क्विकर इफ डेट्रियस रिच इन लिग्निन अँड चिटिन. स्लोअर असते बघ, ज्यावेळेस लिग्निन अँड चिटिन असतं त्यावेळेस स्लोअर असतं, नॉट अ क्विकर. ठीक आहे, कारण बघा रेट ऑफ डिकॉम्पोजिशन साठी ऑक्सिजन जास्त असणं गरजेचं आहे. ज्यावेळेस लिग्निन आणि चिटिन असतं त्यावेळेस ऑक्सिजनचं प्रमाण कमी असतं, त्यामुळे ते स्लोअर असतं. नेक्स्ट 45. Consider following statement. First, the amount of organic matter produced per unit area over a time period by plants during photosynthesis called primary production. बरोबर आहे का? Yes, amount of organic matter produced per unit area over a time period by plants during photosynthesis called primary production. बरोबर आहे, सिंपल स्टेटमेंट वाचून समजते आपल्याला. बरोबर आहे. देन सेकंड बघा, secondary productivity is the available biomass for consumption to herbivores and decomposers. आणि थर्ड आहे primary productivity depends on plant species inhabiting a particular area. थर्ड बरोबर आहे. यस, याचा आन्सर आहे मुख्यतः 1 and 3. सी थर्ड वाचूनच समजते. बरोबर आहे की प्रायमरी प्रोडक्टिव्हिटी डिपेंड्स ऑन प्लांट स्पेसिस इनहॅबिटिंग पर्टिक्युलर एरिया. त्याच्यावरच मुख्यतः प्रायमरी प्रोडक्टिव्हिटी अवलंबून असते, प्लांट स्पेसिसवर. सेकंड बघा, या ठिकाणी दिलेलं आहे सेकंडरी प्रोडक्टिव्हिटी इज द अवेलेबल बायोमास फॉर कन्झम्पशन टू हर्बिवरस अँड डिकॉम्पोजर्स. ठीक आहे, तर इथं पाहिजे नेट प्रायमरी प्रोडक्ट. ठीक आहे, नेट प्रायमरी प्रोडक्टिव्हिटी हे त्याचं डिस्क्रिप्शन आहे सेकंडचं. ठीक आहे, या ठिकाणी पाहिजे नेट प्रायमरी
त्यांनी दिलेलं आहे सेकंडरी. सेकंडरी प्रोडक्टिव्हिटी म्हणजे काय, मुख्यतः फॉर्मेशन ऑफ न्यू ऑर्गॅनिझम मॅटर बाय जे कन्झ्युमर्स असतात, ती सेकंडरी प्रोडक्टिव्हिटी आहे. देन 46, which of the following biotic interaction is are examples of commensalism. ठीक आहे, या कन्सेप्ट विचारले जातात बघा, कमेन्सॅलिझम, म्युच्युअलिझम. फर्स्ट दिलेला आहे इंटरॅक्शन बिटवीन सी एनिमोन विथ स्टिंगिंग टेंटॅकल्स अँड क्लॉन फिश. देन सेकंड दिलेला आहे रिलेशनशिप बिटवीन फिग ट्री अँड वास्प. अँड थर्ड दिलेला आहे कॅटल इग्रेट अँड ग्रेझिंग कॅटल. ठीक आहे, करेक्ट विचारलेलं आहे कमेन्सॅलिझम यामध्ये कोणत्या पेअरमध्ये फॉलो केलं जातं. जमलेलं आहे का? 1 and 3 त्याचा आन्सर आहे. ठीक आहे, काय काय बरोबर आलं. काय ठीक आहे. कमेन्सॅलिझम म्हणजे काय, बेसिकली कन्सेप्ट काय आहे, मुख्यतः एका स्पेसिसला बेनिफिट होतं बट अदर जी स्पेसिस आहे तिला हार्म सुद्धा होत नाही आणि बेनिफिट सुद्धा होत म्हणजे कमेन्सॅलिझम. ठीक आहे, याचा आन्सर आहे 1 and 3. सेकंड का नाही, ते फिग ट्री आणि वास्प आहे, यामध्ये मुख्यतः म्युच्युअलिझम होतं. म्युच्युअलिझम नॉट अ कमेन्सॅलिझम. ठीक आहे, म्युच्युअलिझम म्हणजे दोन्हींना सुद्धा बेनिफिट होतं. सेकंड फिग ट्री अँड वास्प. ठीक आहे, वास्पमुळे मुख्यतः पॉलिनेशन होतं. ठीक आहे, आणि यामध्ये प्रोटेक्शन सुद्धा होतं फिग ट्रीचं, त्यामुळे म्युच्युअलिझम दिसून येतं. बाकी बरोबर आहे 1 and 3. हा ती पण आहे. काय काय 5 आहेत. हा ठीक आहे, आणि जी तिसरे आहे बघा कॅटल इग्रेट. तुम्ही गावाकडे बघितलंय जेव्हा ग्रेझिंग कॅटल, ठीक आहे, मुख्यतः क्लोज असोसिएशन दिसून येतं गावाकडे, आणि यामध्ये कमेन्सॅलिझम दिसून येतं. जे कॅटल इग्रेट आहे त्यांना बेनिफिट होतो बट ग्रेझिंग कॅटलला फायदा सुद्धा होत नाही, नफा सुद्धा, त्रास पण होत नाही. ठीक आहे. देन 47 बघा, विच वन ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट्स बेस्ट एक्सप्लेन ॲलन्स रूल इन इकॉलॉजी. ॲलन्स रूल काय आहे? माहित असेल तर डायरेक्ट क्वेश्चन आहे. ठीक आहे, पहिलं बघा, द साइज ऑफ एनिमल इन्क्रीजेस विथ डिक्रीज इन टेम्परेचर. देन बी दिलेला आहे मॅमल्स फ्रॉम कोल्डर क्लायमेट जनरली हॅव शॉर्टर इयर्स अँड लिम्स टू मिनिमाइज हीट लॉस. थर्ड दिलेला आहे साइज ऑफ एनिमल्स डिक्रीजेस विथ द डिक्रीज इन टेम्परेचर. आणि लास्ट दिलेला आहे मॅमल्स फ्रॉम हॉटर क्लायमेट जनरली हॅव शॉर्टर इयर्स अँड लिम्स टू मिनिमाइज हीट लॉस. काय लिहिलेलं आहे ॲलन्स रूल? बी हे त्याचा आन्सर आहे ॲलन्स रूल. मॅमल्स फ्रॉम कोल्डर क्लायमेट, येस लॉजिकली पण आपल्याला ध्यानात येऊ शकतं, स्टेटमेंट बरोबर आहे ते. ठीक आहे, येस मुख्यतः शॉर्टर इयर्स अँड लिम्स टू मिनिमाइज द हीट लॉस. ठीक आहे, कारण कोल्डर क्लायमेटमध्ये हीट कंझ्युम करून ठेवणं महत्वाचं असतं. नेक्स्ट बघा 48, विथ रेफरन्स टू कम्युनिटी फॉरेस्ट रिसोर्स राईट्स CFRR कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट्स. पहिलं दिलेलं आहे अंडर CFRR कम्युनिटीज. ठीक आहे, कम्युनिटीज कॅन मॅनेज, कलेक्ट अँड सेल मायनर फॉरेस्ट प्रोड्यूस लाईक बांबू अँड टेंडू लिव्स. सेकंड दिलेलं आहे CFRR can be granted to tribal communities in all forests except national parks and tiger reserves. आणि थर्ड बघा, वन CFRR is recognized for community, the ownership of forest passes into hands of ग्राम सभा. ठीक आहे, तर याचा आन्सर आहे C 1 and 3 आहे बघा, ते सेकंड आहे. ठीक आहे, ते चुकीचं आहे. एक्सेप्ट दिलेलं आहे नॅशनल पार्क्स अँड टायगर रिझर्व. तर नॅशनल पार्क आणि टायगर रिझर्वला सुद्धा CFRR ग्रँट करू शकतात. ठीक आहे, कम्युनिटी फॉरेस्ट रिसोर्स राईट. जसं की छत्तीसगडमधील अचानकमार हे जो टायगर रिझर्व आहे, अचानकमार टायगर रिझर्व, यामध्ये
CFRR आत्ता दिलेला आहे बघा. येस काय डिस्टर्ब होतोय. 49 बघा. पेअर्स दिलेले आहेत. इकॉलॉजिकली इम्पॉर्टंट रिजन आणि स्टेट दिलेला आहे. फर्स्ट दिलेला आहे सिगुर एलिफंट कॉरिडॉर, पेअर दिलेला आहे वेस्ट बेंगाल. देन दिलेलं आहे वाधवान वेटलँड, दिलेला आहे गुजरात. ठीक आहे. देन दिलेला आहे सुलतानपूर नॅशनल पार्क, त्यांनी स्टेट दिलेला आहे मध्य प्रदेश. आणि सिरपूर लेक यामध्ये दिलेलं आहे उत्तर प्रदेश. ठीक आहे. तर कोणती पेअर बरोबर आहे यात? UPSCचे ज्या पद्धतीने क्वेश्चन विचारतायत त्या पद्धतीने विचारलेला आहे. ओनली 1 प्लेयर, 2 पेअर, 3 पेअर किंवा ऑल पेअर्स. एकच पेअर बरोबर आहे. ओनली 1 पेअर. कोणती? येस, वाधवाना वेटलँड गुजरात. एवढीच बरोबर आहे बघा. बाकीच्या तिन्ही चुकीच्या आहेत. कुठला? सिगुर एलिफंट कॉरिडॉर सांगतो. सिगुर एलिफंट कॉरिडॉर बघा मुख्यतः निलगिरीमध्ये आहे. एलिफंट कॉरिडॉर. ठीक आहे. इट कनेक्ट्स द ईस्टर्न अँड वेस्टर्न घाट. जे हत्तींची मुवमेंट होते फ्रॉम ईस्टर्न टू वेस्टर्न घाट ती मुख्यतः या कॉरिडॉर मधून होते. ठीक आहे. त्यामुळे हा कॉरिडॉर महत्वाचा आहे. ईस्टर्न वेस्टर्न घाट कनेक्ट करणारा निलगिरी. देन वाधवान वेटलँड रामसर साईट आहे गुजरात मधली. थर्ड बघा सुलतानपूर नॅशनल पार्क कुठं आहे? पिक्चर बघितला असेल सुलतान, हरियाणा, नावावरून समजते. ठीक आहे. मध्य प्रदेश नाहीये. मुख्यतः या ठिकाणी मायग्रेटरी वॉटर बर्ड्स आहे. सुलतानपूर नॅशनल पार्क. आणि तिसरा लास्ट आहे सिरपूर. सिरपूर आहे इंदोर MP मध्ये. सिरपूर लेक इंदोर MP. ठीक आहे. इट इज ऑल्सो रामसर साईट. हे सुद्धा रामसर साईट. त्यामुळे एकच पेअर बरोबर. नेक्स्ट बघा 50. एल्विरा रॅट इज क्रिटिकली एंडेंजर्ड स्पेसीज ऑफ रोडंट इन द फॅमिली. ठीक आहे. अँड इट फाउंड ओनली इन. कुठं सापडते एल्विरा रॅट? येस, IUCN. ठीक आहे. ते क्रिटिकली एंडेंजर्ड आहेत. त्यामध्ये ईस्टर्न घाटमध्ये सापडणारे तमिळनाडू रिजन मध्ये एल्विरा रॅट महत्वाचा आहे बघा. या क्रिटिकल एंडेंजर ठीक आहे नियर थ्रेटन या स्पेसीज जरा बघून घ्या. ठीक आहे. ऍटलिस्ट या दोन माहित पाहिजे. एक्सटिंक्ट झालेल्या, क्रिटिकली एंडेंजर्ड आणि एंडेंजर त्या माहित असल्या तरी निगेट करता येतं बघा. नेक्स्ट बघा 51. The phrase critical wildlife habitat finds mention in which of the following acts? ठीक आहे. फर्स्ट दिलेला आहे वाइल्ड लाईफ प्रोटेक्शन ऍक्ट 1972. देन दिलेला आहे फॉरेस्ट कॉन्झर्वेशन ऍक्ट 1980. थर्ड दिलेला आहे रिकॉग्निशन ऑफ फॉरेस्ट राईट ऍक्ट 2006. ठीक आहे. कुठे सापडतं आपल्याला क्रिटिकल वाइल्ड लाईफ हॅबिटेट ही फ्रेज? फक्त तिसऱ्या ह्याच्यामध्ये. ठीक आहे. रिकॉग्निशन ऑफ फॉरेस्ट राईट ऍक्ट 2006 यामध्येच फक्त आपल्याला क्रिटिकल वाइल्ड लाईफ हॅबिटॅट ही फ्रेज सापडतो. ठीक आहे. जे वाइल्ड लाईफ प्रोटेक्शन ऍक्ट 1972 आहे यामध्ये मुख्यतः क्रिटिकल टायगर हॅबिटॅट ही फ्रेज वापरलेली आहे. बघा. A common biological phenomena by which one organism produces biochemicals that influence the growth and development of other organism is called. ठीक आहे. कन्सेप्ट विचारलेले आहेत. बायो अक्युमुलेशन. ठीक आहे. देन ॲलिलोपॅथी. ठीक आहे. ग्लेजिएशन अँड एस्टिवेशन. काय लिहिलेलं आहे? नाही. मला वाटतं PYQ मध्ये UPSC ला क्वेश्चन विचारलेला आहे ॲलिलोपॅथी. ठीक आहे. सेकंड याचा आन्सर आहे बघा. अ कॉमन बायोलॉजिकल फेनॉमिना बाय विच वन ऑर्गॅनिझम प्रोड्यूस बायोकेमिकल्स दॅट इन्फ्लुएन्स ग्रोथ अँड डेव्हलपमेंट ऑफ अदर ऑर्गॅनिझम. हे त्याचा आन्सर ॲलिओपॅथी. ठीक आहे. मग आता तुमचं काम काय आहे? त्या बाकीच्या पण सर्च करून. ठीक आहे. सोल्युशन मध्ये दिलेत का बाकीच्या?
मग सर्च करा आणि लिहा तिथे. ठीक आहे. Then permaculture, sometimes seen in news, is characterized by which of the following? First दिलेला it is site specific, then दिलेला it is client specific, third दिलेला it is single product system. ठीक आहे. तर कोणतं करेक्ट आहे ते विचारलेलं आहे. येस 1 and 2 ए हे बरोबर आहे. पर्माकल्चर याच्याबद्दल तो क्वेश्चन आहे. थर्ड का रॉंग आहे? बिकॉज इट इज अ सिंगल प्रोडक्ट स्पेसिफिक दिलेलं आहे. ते सिंगल प्रोडक्ट स्पेसिफिक नाही तर ते कल्चर स्पेसिफिक आहे. ठीक आहे, नावावरून समजते पर्माकल्चर. कुठे वेगळं दिलं. 54 बघा. विच ऑफ द फॉलोइंग क्रॉप कॅन बी ग्रोन बाय रॉटनिंग मेथड? ठीक आहे, 3 दिलेले आहेत, शुगर केन, बनाना अँड पाइनएप्पल. काय आहे आन्सर? तिन्ही सुद्धा आहे बघा. ती हे त्याचा आन्सर आहे 1, 2 and 3. ठीक आहे. मुख्यतः मेथड काय आहे ते? त्यामध्ये ग्रोईंग फ्रेश क्रॉप्स फ्रॉम स्टबल. आता गावाकडे बघितलं असेल ऊसाची शेती. ठीक आहे, जो ऊसाचा खोडवा लावला जातो, कसा लावला जातो? रोप किंवा ते त्याचे तुकडे करून पुन्हा ते पुरले जातात, त्यातून पुन्हा एकदा नवीन ऊस. ठीक आहे, म्हणजे हीच रटून मेथड. ठीक आहे, बनाना आणि पाइनएप्पलला सुद्धा वापरतात. वापरतात वापरतात. बघितलं नाही का तुम्ही? पाइनएप्पलचं असतं ना. हा येस, ते रोपं असतात त्याच्या मोठं जे झाड असतं त्याच्या बाजूला छोटी छोटी रोपं पण असतात. ती पुन्हा पुन्हा लावली तरी उगवतात. आणखी हा तो पण आहे, वरचा पार्ट कट करून तो लावला तरी. ठीक आहे, सेम तसंच आहे रटून मेथड. हा सुशील सरांना विचार. बनानाचं तर आहेच. ठीक आहे, पाइनएप्पलचं आपल्या इकडे जास्त कुठं नाहीये त्यामुळं माहित नाही आपल्याला, बट ते पाइनएप्पलचं पण होतं. ठीक आहे. देन बघा, इन्क्रीजिंग नायट्रोजन पोल्युशन विल लीड टू. काय होईल? फर्स्ट दिलेला आहे हाय रेनफॉल इन नियर फ्युचर, देन ग्लोबल वॉर्मिंग, अँड थर्ड दिलेला आहे ब्ल्यू बेबी सिंड्रोम. जमलेला आहे का? काय लिहिलंय आन्सर त्याचं? येस, काय लिहिलेलं आहे? येस. ठीक आहे, 2 and 3 बी हे त्याचा आन्सर आहे. ठीक आहे, बघा काय होतं बघा त्याच्यामुळे, नायट्रोजन पोल्युशनमुळे. ठीक आहे, पर्टिक्युलर मॅटर वाढतं, ऍसिड रेन होतं. ठीक आहे, इथं काय दिलेलं आहे त्यांनी? हाय रेनफॉल इन नियर फ्युचर, तर नाहीये. ठीक आहे, आणि जो ब्ल्यू बेबी सिंड्रोम आहे मुख्यतः नायट्रेट कंटॅमिनेशन इन ग्राउंड वॉटर, त्यामुळे ब्ल्यू बेबी सिंड्रोम होतो. यामध्ये जी बाळांची ऑक्सिजन कॅरिंग कॅपॅसिटी आहे HB मधील, हिमोग्लोबिन मधील, ती कमी होते आणि त्यामुळे डेथ होते, ब्ल्यू बेबी सिंड्रोम. त्यामुळे हे सुद्धा बरोबर आहे. देन 56, विच ऑफ द फॉलोइंग आर कॉम्पोनंट्स ऑफ बायोस्फिअर? ठीक आहे, बायोस्फिअर मध्ये काय येतं? फर्स्ट दिलेला आहे अबायोटिक अँड बायोटिक कॉम्पोनंट. नावातूनच समजतंय अबायोटिक येईल का बायोस्फिअर मध्ये? नाही. सेकंड, ओनली टेरेस्ट्रियल प्लांट्स अँड ॲनिमल येईल का? फक्त टेरेस्ट्रियल नाही. थर्ड दिलेलं आहे ऑल लिव्हिंग ऑर्गॅनिझम. येस, ऑल लिव्हिंग ऑर्गॅनिझम हे त्याचे आन्सर. ठीक आहे, बायोस्फिअर मध्ये त्यामध्ये मुख्यतः प्लांट्स, ॲनिमल्स, मायक्रो ऑर्गॅनिझम्स. ठीक आहे, दोन्ही टेरेस्ट्रियल अँड ओशन. देन 57, विथ रेफरन्स टू लेवल्स ऑफ टॅक्सोनॉमिक क्लासिफिकेशन.
कन्सिडर फॉलोइंग स्टेटमेंट. फर्स्ट दिलेला आहे की स्पेसीज is the highest level taxonomic classification which is divided into subgroups at various levels. Second दिलेला आहे the individual of particular organism belong to taxonomic category called genus. ठीक आहे, कोणतं बरोबर आहे दोन्हीतलं? बी. सेकंड फक्त बरोबर आहे बघा, बी हे त्याचा आन्सर ओनली 2. कारण स्पेसीज इज द लोएस्ट लेवल ऑफ टॅक्सोनॉमिक क्लासिफिकेशन. लोएस्ट लेवल आहे कारण बघा जर क्लासिफिकेशन बघितलं तर सर्वात वरती येतं किंगडम, ठीक आहे, देन फायलम, त्यानंतर येतं क्लास, त्यानंतर ऑर्डर, त्यानंतर फॅमिली, त्यानंतर जीनस आणि सर्वात शेवटी स्पेसीज. मग स्पेसीज हे लोएस्ट लेवल आहे. सेकंड दिलेला आहे द इंडिव्हिज्युअल्स ऑफ पर्टिक्युलर ऑर्गॅनिझम बिलॉंग टू टॅक्सोनॉमिक कॅटेगरी कॉल्ड जीनस. बरोबर आहे, ठीक आहे. जीनस म्हणजे काय? मुख्यतः ग्रुप ऑफ सिमिलर स्पेसीज. फॉर एक्झाम्पल रोज प्लांट्स, ग्रुप ऑफ वेगवेगळे रोज प्लांट्स असतात, ठीक आहे, येलो कलरचे असतात, रेड कलरचे असतात, ठीक आहे, बट सेम स्पेसीसचे असतात, ग्रुप ऑफ सिमिलर स्पेसीस, त्यांना जीनस म्हटलं जातं. तर 2 ओनली हे त्याचा आन्सर. देन 58 with reference to biological magnification consider following statement. First दिलेला it refers to an increase in size of organism after consuming large amount of toxic substances. And second दिलेला it happens because toxic substances accumulated by organism cannot be metabolized. ठीक आहे, कोणतं करेक्ट आहे विचारलेलं आहे. पहिलं बरोबर आहे, बायोलॉजिकल मॅग्निफिकेशन बद्दल विचारलेलं आहे. आणि पहिलं स्टेटमेंट कशाचं आहे? एक्सप्लेनेशन. यस, पहिलं दिलेलं आहे स्टेटमेंट ते बायो अक्युमुलेशनचं आहे, ठीक आहे. इन्क्रीज इन साइज ऑफ ऑर्गॅनिझम आफ्टर कन्झ्युमिंग लार्ज अमाउंट ऑफ टॉक्सिक सबस्टन्स. मुख्यतः ते बायो अक्युमुलेशन आहे. इट इज नॉट डिस्क्रिप्शन ऑफ बायो मॅग्निफिकेशन. सेकंड बरोबर आहे, इट हॅपन्स बिकॉज टॉक्सिक सबस्टन्सेस अक्युमुलेटेड बाय ऑर्गॅनिझम कॅनॉट बी मेटाबॉलाइज. त्यांचं मेटाबॉलिझम होत नाही त्यामुळे, ठीक आहे. बायोमॅग्निफिकेशन म्हणजे काय? मुख्यतः टेंडन्सी ऑफ पॉल्युटंट्स टू कॉन्सन्ट्रेट ॲज दे मूव्ह फ्रॉम वन ट्रॉफिक लेवल टू नेक्स्ट. म्हणजे ते बायोमॅग्निफिकेशन होत जाणं, वाढत जाणं फ्रॉम वन ट्रॉफिक लेवल टू नेक्स्ट. येस, त्याचा आन्सर आहे बी, 2 ओनली. नेक्स्ट, प्रायमरी ट्रीटमेंट ऑफ वेस्ट वॉटर इन्व्हॉल्व्स विच ऑफ द फॉलोइंग स्टेप्स. कोणकोणते येतात? सेडिमेंटेशन, कॉग्युलेशन, फिल्ट्रेशन आणि डिसइन्फेक्शन. यस, सगळे येतात. डी हे त्याचे आन्सर आहे. 1, 2, 3 and 4 चारही सुद्धा येतात बघा. आणखी 2 येतात बघा, ते म्हणजे सॉफ्टनिंग, ठीक आहे, सॉफ्टनिंग अँड एरेशन. हा, सॉफ्टनिंग मध्ये मुख्यतः ते अनवॉन्टेड जे मिनरल्स आहेत जसं मॅग्नेशियम वगैरे त्यांना बाहेर काढलं जातं. आणि एरेशन मध्ये मुख्यतः ते एअरचे बबल्स त्यामध्ये सोडले जातात टू इन्क्रीज द ऑक्सिजन लेवल इन द वॉटर, ठीक आहे. देन 60 नॉइज पोल्युशन रेग्युलेशन अँड कंट्रोल रूल्स 2000 आर फ्रेम्ड अंडर प्रोव्हिजन. यस, कशानुसार फ्रेम केलेला आहे? हा, 2000 नॉइज पोल्युशन. यस, एन्व्हायरमेंट प्रोटेक्शन ऍक्ट 1986, ठीक आहे, याच्या अंडर तो बनवलेला आहे. नॉइज पोल्युशन रेग्युलेशन अँड कंट्रोल रूल्स 2000. यस. Then next, with reference to UNEP, which one of the following statement not correct विचारलेलं. UNEP, ठीक आहे. फर्स्ट दिलेला आहे, इट वॉज फाउंडेड बाय वर्ल्ड एन्व्हायरमेंट असेंब्ली ड्युरिंग
युनायटेड नेशन्स कॉन्फरन्स ऑन सस्टेनेबल डेव्हलपमेंट. ठीक आहे. सेकंड दिलेला आहे, इट इज वन ऑफ द इम्प्लिमेंटिंग एजन्सीज फॉर ग्लोबल एन्व्हायरमेंट फॅसिलिटीज. थर्ड दिलेला आहे, इट रिलीजेस ग्लोबल एन्व्हायरमेंट आउटलुक रिपोर्ट. लास्ट दिलेला आहे, इट इज हेडक्वार्टर इन नैरोबी. कोणतं करेक्ट नाहीये ते विचारलेलं. काय लिहिलेलं आहे? फर्स्ट हे रॉंग आहे बघा. ठीक आहे. मुख्यतः UNEP वॉज फाउंडेड ॲज अ रिझल्ट ऑफ UN कॉन्फरन्स ऑन द ह्युमन एन्व्हायरमेंट. जे स्टॉकहोम कॉन्फरन्स सांगितले जाते 1972 साली, UN कॉन्फरन्स ऑन ह्युमन एन्व्हायरमेंट, त्याच्यानुसार त्याची स्थापना झाली. ठीक आहे. आणि UNEP हेडक्वार्टर इन बरोबर आहे नैरोबी केनियामध्ये. सेकंड सुद्धा बरोबर आहे, वन ऑफ द इम्प्लिमेंटिंग एजन्सीज फॉर GEF, आणि ती सुद्धा बरोबर आहे, ग्लोबल एन्व्हायरमेंट आउटलुक रिलीज करते. मुख्यतः बघा वेगवेगळ्या टॉपिक्स ज्याच्यावर क्वेश्चन विचारतात त्याचं कॉम्बिनेशन आहे क्वेश्चन. ठीक आहे. UPSC काय करते, डायरेक्ट हा रिपोर्ट कुठलीही संस्था जारी करते विचार. ठीक आहे. ते स्टेटमेंट मध्ये एका घेतलेलं आहे. देन बघा नेक्स्ट 62, with reference to forest conservation rules of 2022 consider following statement. फर्स्ट दिलेला आहे, they are issued under provisions of forest conservation act 1980. आणि सेकंड दिलेला आहे, the rules provide for project screening committee in each state UT for initial review of proposals involving diversion of forest land. ठीक आहे. नॉट करेक्ट विचारलेला आहे, नॉट करेक्ट विचारलेला आहे. काय लिहिलेलं आहे? चुकलेलं आहे का? चुकलेलं आहे. तेच ह्या चुका फायनल मध्ये होऊ नये त्यासाठी हे क्वेश्चन टाकलेलं आहे. ठीक आहे. आपण डार्क करूया पुढच्या टेस्ट पासून डार्क करू. ठीक आहे. तर नायदर वन नॉर टू हे त्याचा आन्सर आहे. दोन्ही सुद्धा बरोबर आहे. दे आर इश्यूड अंडर प्रोव्हिजन्स ऑफ फॉरेस्ट कन्झर्वेशन ऍक्ट 1980. आणि सेकंड सुद्धा बरोबर आहे, जे प्रोजेक्ट स्क्रीनिंग कमिटी आहे. देन 63 महत्वाचा आहे बघा क्वेश्चन. ठीक आहे. त्या कन्सेप्ट आहेत इन सितू अँड एक्स सितू, त्याच्यावर विच वन ऑफ द फॉलोइंग आर मेथड्स ऑफ इन सितू कॉन्झर्वेशन. फर्स्ट दिलेला आहे सीड बँक्स, देन आहे जीन सँचुरीज. ठीक आहे. देन क्रायो प्रिझर्वेशन, अँड फोर्थ आहे सॅक्रिड ग्रोथ्स. इन सितू विचारलेला आहे. येस, काय लिहिलेलं आहे? बी हे त्याचा आन्सर आहे 2 and 4. इन सितू कॉन्झर्वेशन म्हणजे काय? येस, त्याच ठिकाणी त्या गोष्टी कॉन्झर्व केल्या जातात. ठीक आहे. मुख्यतः त्यामध्ये नॅशनल पार्क्स येतात, वाईल्ड लाईफ सँचुरीज येतात, बायोस्फिअर रिझर्व येतात, देन सॅक्रिड ग्रोव्ज येतात. ठीक आहे. नेक्स्ट सितू म्हणजे मुख्यतः काय आहे? ऑफ साईट कॉन्झर्वेशन, ऑफ साईट. ठीक आहे. अँड बघा इंडिया हॅज सेट अप इट्स फर्स्ट जीन सँचुरी इन गारो हिल्स ऑफ मेघालय. मेघालयचे गारो हिल्स या ठिकाणी या पद्धतीने आपण जीन सँचुरी निर्माण केलेली आहे. मुख्यतः टू प्रिझर्व वाईल्ड रिलेटिव्ह ऑफ सायट्रस, लिंबू. देन 64 विच ऑफ द फॉलोइंग प्लास्टिक कमोडिटीज आर प्रोहिबिटेड इन इंडिया. कोणतं इंडियामध्ये प्रोहिबिट केलेलं आहे? ठीक आहे. फर्स्ट दिलेला आहे इयरबड्स विथ प्लास्टिक स्टिक्स, देन PVC बॅनर्स मोर दॅन 100 मायक्रॉन, देन दिलेला आहे थर्मोकॉल फॉर डेकोरेशन, आणि दिलेला आहे प्लास्टिक फ्लॅग्स. 134 करंट मधला आहे. येस, ए त्याचा आन्सर आहे. मुख्यतः प्लास्टिक वेस्ट मॅनेजमेंट अमेंडमेंट रूल्स 2021. ठीक आहे. इट प्रोहिबिट्स आयडेंटिफाईड सिंगल यूज प्लास्टिक आयटम्स. तर यामधल्या सिंगल यूज मध्ये काय येतंय बघा? इयरबड्स विथ प्लास्टिक स्टिक्स, देन प्लास्टिक स्टिक्स फॉर बलून्स. ठीक आहे. प्लास्टिक फ्लॅग्स,
कॅन्डी स्टिक्स, आईस्क्रीम स्टिक्स, पॉलिस्टिरीन जो थर्माकॉल डेकोरेशन मध्ये वापरतो. तर या सिंगल यूज प्लास्टिक मध्ये येतात. आणि सेकंड का नाही आहे, कारण या ठिकाणी पीव्हीसी बॅनर्स लेस दॅन 100 मायक्रॉन्स आहे. ठीक आहे, उलट जास्त मायक्रॉन असणं चांगलं, रिसायकल करता येतं. ठीक आहे, या ठिकाणी लेस दॅन 65. ठीक आहे, विथ रेफरन्स टू NGT कन्सिडर फॉलोइंग स्टेटमेंट. फर्स्ट दिलेला इट इज वेस्टेड विथ पॉवर ऑफ सिव्हिल कोड अंडर कोड ऑफ सिव्हिल प्रोसिजर फॉर डिस्चार्जिंग इट्स फंक्शन. सेकंड दिलेला NGT इज एम्पावर्ड टू हिअर मॅटर्स pertaining to issues coming under ambit of Environmental Protection Act. And third दिलेला आहे NGT decision are final and binding and cannot be challenged in any other court in India. काय आहे? यस, हे रॉंग आहे. सी हे त्याचा आन्सर आहे 1 and 2 ओनली. ठीक आहे, कारण जे नॅशनल ग्रीन ट्रायब्युनलचे डिसिजन असतात इट कॅन बी चॅलेंज बिफोर सुप्रीम कोर्ट विदिन 90 days, 90 दिवसाच्या आत चॅलेंज करायला लागतं. In the context of ecology, the bond challenge is best related to. Bond challenge कशाच्या रिलेटेड? फर्स्ट दिलेला आहे अचिव्हिंग नेट झिरो इमिशन. देन दिलेला आहे मॉनिटरिंग द इंटरनॅशनल ट्रेड इन एंडेंजर्ड स्पेसीज. थर्ड दिलेला आहे रिस्टोरेशन ऑफ डिग्रेडेड लँड्स अँड डिफॉरेस्टेड लँडस्केप्स. आणि लास्ट दिलेला आहे मॅनेजमेंट ऑफ रेडिएक्टिव्ह वेस्ट. कशाच्या रिलेटेड आहे बॉन्ड चॅलेंज? सी, रिस्टोरेशन ऑफ डिग्रेडेड लँड्स अँड डिफॉरेस्टेड लँडस्केप. हे त्याचे आन्सर आहे. कारण बघा बॉन्ड चॅलेंज इज ग्लोबल एफर्ट टू ब्रिंग 150 million hectares of world deforested and degraded land into restoration by 2020 and 350 million hectares by 2030. बॉन्ड चॅलेंज. ठीक आहे, प्रत्येक गोष्ट कशासाठी आहे बघा ते ध्यानात पाहिजे एन्व्हायरमेंट मध्ये. जसं की बॉन्ड चॅलेंज रिस्टोरेशन ऑफ डिग्रेडेड लँडसाठी, UNCCD UNCBD कशासाठी काम करतो. ठीक आहे, त्यांच्या कॉन्फरन्स त्यामध्ये कोणते महत्वाचे रिझोल्युशन पास करतात. देन 67 बघा, हाऊ मेनी ऑफ द फॉलोइंग इन्स्टिट्यूशन आर एस्टॅब्लिश्ड अंडर प्रोव्हिजन ऑफ वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन ऍक्ट 1972. फर्स्ट दिलेला आहे सेंट्रल झू ऑथॉरिटी, देन ॲनिमल वेलफेअर बोर्ड ऑफ इंडिया, देन वाईल्ड लाईफ क्राईम कंट्रोल ब्युरो, अँड लास्ट दिलेला आहे झूलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया. किती इन्स्टिट्यूशन यामध्ये आहेत अंडर द वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन ऍक्ट 1972? किती आहेत? 2 इन्स्टिट्यूशन, ओनली 2 इन्स्टिट्यूशन. जमलेला आहे क्वेश्चन? जमलेला. कोणकोणते येतात? येस, 1 and 3, सेंट्रल झू ऑथॉरिटी आणि वाईल्ड लाईफ क्राईम कंट्रोल ब्युरो. ठीक आहे, कारण ॲनिमल वेलफेअर बोर्ड ऑफ इंडिया मुख्यतः प्रिव्हेन्शन ऑफ क्रुएल्टी टू ॲनिमल ऍक्ट 1960 यानुसार ते एस्टॅब्लिश झालेलं आहे. ठीक आहे, ॲनिमल वेलफेअर बोर्ड ऑफ इंडिया. आणि झूलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया ही मुख्यतः ऑर्गनायझेशन ऑफ मिनिस्ट्री ऑफ एन्व्हायरमेंट अँड फॉरेस्ट. 1916 मध्ये ज्याची स्थापना झालेली आहे, ZSI. ठीक आहे, आणि हा ऍक्ट कधीच आहे? 1972, त्यामुळे काही संबंधच येत नाही. 68 बघा, with reference to convention on international trade in endangered species of wild fauna and flora, म्हणजेच त्याला आपण साइट्स म्हणतो. कन्सिडर फॉलोइंग स्टेटमेंट. फर्स्ट दिलेला आहे इट वॉज ड्राफ्टेड ॲज रिझल्ट ऑफ रिझोल्युशन अडॉप्टेड ॲट मीटिंग ऑफ मेंबर्स ऑफ युनायटेड एन्व्हायरमेंट प्रोग्राम इन 1990. देन दिलेला आहे इट इज लिगली बाइंडिंग ऑन पार्टीज. थर्ड दिलेला आहे अपेंडिक्स 1 ऑफ साइट्स इंक्लूड स्पेसीज थ्रेटन विथ एक्सटिंक्शन. कोणतं करेक्ट आहे? बी हे त्याचा आन्सर आहे बघा, 2 and 3. ठीक आहे, इट इज लिगली बाइंडिंग बरोबर आहे. आणि अपेंडिक्स 1 ऑफ साइट्स बरेच स्पेसिस असतात त्यामध्ये, मुख्यतः थ्रेटन विथ एक्सटिंक्शन जे फर्स्ट आहे. ठीक आहे, साइट्स वॉज ड्राफ्टेड
as a result of resolution adopted in 1963 at meeting of members of IUCN. त्यामुळे फर्स्ट स्टेटमेंट रॉंग आहे. या ठिकाणी दिलेलं आहे युनायटेड एन्व्हायरमेंट प्रोग्राम 1990. ठीक आहे, हे रॉंग आहे. IUCN 1963. नेक्स्ट बघा 69. It is one of the 4 surviving species in order Serenia, and it is only existing species of herbivorous mammal that lives exclusively in sea, including India. They are protected in India and occur in Gulf of Mannar, Palk Bay, then Gulf of Kutch and Andaman Nicobar Island. Which one of the following species described in paragraph? 4 दिलेले आहेत. ऑलिव्ह रिडले टर्टल दिलेला आहे, इरावती डॉल्फिन, महसीर अँड ड्युगॉंग. यस, जोपर्यंत अर्धा पॅसेज जोपर्यंत वाचतोय त्या तोपर्यंत काय समजत नाही, पण तुम्हाला माहित असेल ड्युगॉंग मुख्यतः या ठिकाणी सापडतो, गल्फ ऑफ मन्नार, पाल्क बे, गल्फ ऑफ कच आणि अंदमान निकोबार. तर आन्सर आपल्याला समजतो. ठीक आहे, ड्युगॉंग. हा, हर्बिव्हरस आहे. कुठे? यस, हर्बिव्हरस आणि दिलेलं आहे, ड्युगॉंग आहे. ठीक आहे, याला सी काऊ सुद्धा म्हटलं जातं. ठीक आहे, ड्युगॉंग. नेक्स्ट बघा 70. अरेंज द फॉलोइंग फ्रेमवर्क्स प्रोटोकॉल्स रिलेटेड टू एन्व्हायरमेंट इन करेक्ट क्रोनॉलॉजिकल सिक्वेन्स. जमलेला आहे का क्वेश्चन? जमलेला आहे. बघा, पहिलं दिलेलं आहे किगले अमेंडमेंट टू मॉन्ट्रियल प्रोटोकॉल. सेकंड दिलेला आहे कन्मिंग मॉन्ट्रियल ग्लोबल बायोडायव्हर्सिटी फ्रेमवर्क. थर्ड दिलेला आहे ग्रीन ग्रिड्स इनिशिएटिव्ह. आणि फोर्थ दिलेला आहे वॉर्सा इंटरनॅशनल मेकॅनिझम ऑन लॉस अँड डॅमेज. ठीक आहे, काय आहे क्रोनॉलॉजी? बी हे त्याचे आन्सर आहे 4132. पहिल्यांदा 4 येतं बघा, वॉर्सा इंटरनॅशनल मेकॅनिझम ऑन लॉस अँड डॅमेज, मुख्यतः 2013 मध्ये आहे, COP19. देन फर्स्ट येतं किगले अमेंडमेंट टू मॉन्ट्रियल प्रोटोकॉल 2016 मध्ये, मुख्यतः त्यामध्ये HFCs याच्या रिगार्डिंग अमेंडमेंट आहे. देन येतं थर्ड ग्रीन ग्रिड्स इनिशिएटिव्ह. ठीक आहे, 2021 मध्ये. आणि त्यानंतर येतं सेकंड कन्मिंग मॉन्ट्रियल ग्लोबल बायोडायव्हर्सिटी फ्रेमवर्क 2022 UNCBDचा आहे बघा. नेक्स्ट बघा 71. स्पेसीज ऑफ ट्रॉपिकल डेसिडियस फॉरेस्ट आर. ट्रॉपिकल डेसिडियस मधल्या कोणकोणत्या स्पेसीज आहेत? टीक, साल, शिसम अँड महुआ आहेत का सगळ्या? यस, सगळ्या आहेत बघा. डी हे त्याचा आन्सर आहे. 4 सुद्धा आहे ट्रॉपिकल डेसिडियस. यामध्ये मुख्यतः टीक येतं, साल येतं, शिसम येतं, देन महुआ येतं, आमला, कुसुम, सॅन्डलवूड. ठीक आहे, ट्रॉपिकल डेसिडियस मध्ये येतं. देन 72. हा जमलेला आहे क्वेश्चन बायोमार्करचा. अ बायोमार्कर इज जनरली यूज्ड ॲज अन इंडिकेटर ऑफ. यस, सी हे त्याचा आन्सर आहे डिसीज इन अन ऑर्गॅनिझम, मुख्यतः ऑर्गॅनिझम मधला डिसीज. सी, कारण बायोमार्कर मे बी यूज्ड टू सी हाउ वेल बॉडी रिस्पॉन्ड टू ट्रीटमेंट फॉर डिसीज ऑर कंडिशन. त्यामुळे डिसीज इन अन ऑर्गॅनिझम. इट ऑल्सो कॉल्ड मॉलिक्युलर मार्कर. ठीक आहे, बायोमार्कर. देन 73. The state of Tamil Nadu receives rainfall through. तमिळनाडूला रेनफॉल कुठून मिळतो? फर्स्ट ट्रॉपिकल सायक्लोन इमर्जिंग फ्रॉम बे ऑफ बेंगाल, आणि सेकंड आहे रिट्रीटिंग नॉर्थ ईस्ट मान्सून. सेकंड तर 100% बरोबर आहे, आणि पहिलं सुद्धा बरोबर. ठीक आहे, बोथ 1 and 2 दोन्हीकडून मिळतो.
नेक्स्ट बघा, कन्सिडर फॉलोइंग पॅसेज. काय दिलेलं आहे? दिस सॉइल डॉमिनेट सदर्न पार्ट ऑफ इंडिया. दिस इन सिटू सॉइल फॉर्म ड्यू टू, ठीक आहे, वेदरिंग ऑफ क्रिस्टलाइन अँड मेटामॉर्फिक रॉक इन द ट्रॉपिकल region. These soils have rich iron content but poor in phosphorus and nitrogen. The major crops grow in these soils are tobacco, cotton, groundnut, chili. कशाचं हे डिस्क्रिप्शन आहे ते विचारलेलं. येलो सॉइल, रेड सॉइल, ब्लॅक सॉइल का ॲल्युवियल सॉइल? ॲल्युवियल सॉइल तर नाही, 100% समजते. मुख्यतः ॲल्युवियल सॉइल कुठे आहे? नॉर्थमध्ये. इथं पॅसेजमध्ये सुरुवातीलाच लिहिलेलं आहे सदर्न पार्ट, मग तो तिथेच कॅन्सल होत आहे. ठीक आहे. रेड सॉइल हे त्याचा आन्सर आहे बघा. ठीक आहे, कारण बघा रेड सॉइल मुख्यतः इज पुअर इन लाइम, मॅग्नेशिया, फॉस्फेट, नायट्रोजन अँड ह्युमस बट फेअरली रिच इन पोटॅश. आणि द स्ट्रक्चर ऑफ दिस सॉइल वॅरीज फ्रॉम सँड टू क्ले. ठीक आहे, द मेजॉरिटी बीइंग मुख्यतः लोम्स. आणि त्यामध्ये हे जे क्रॉप्स दिलेले आहेत त्यांचं प्रोडक्शन करणं इझी जातं. टोबॅको, ग्राउंडनट, चिली. Then 75. Which of the following are characteristic of Indian monsoon? फर्स्ट दिलेला आहे सीजनल रिव्हर्सल ऑफ वाइंड. आहे का मान्सूनचं कॅरेक्टर? यस. शॉर्ट ड्युरेशन अँड ब्रेक्स. यस. देन समर रेनफॉल कम्स इन हेवी डाउनपोर. यस. देन वेट अँड ड्राय स्पेल्स ऑकर सायमल्टेनियसली. हे तर महत्वाचंच फीचर आहे. आणि शेवटचं इंटेन्स हिटिंग ऑफ नॉर्दर्न प्लेन इन ऑक्टोबर. बरोबर आहे का? त्याला ऑक्टोबर हिट म्हटलं जातं. येस, ऑक्टोबर हिट. त्यामुळे सगळं बरोबर आहे. डी. ठीक आहे. इन नॉर्दर्न इंडिया रेन्स आर लायकली टू फेल इफ द रेन बेरिंग स्टॉर्म्स आर नॉट व्हेरी फ्रिक्वेंट अलॉंग द मान्सून. ठीक आहे. और ITCZ over this region. Over the west coast, the dry spells are associated with days when winds blow parallel to coast. त्यावेळेस वेस्ट कोस्टमध्ये जे वाइंड्स असतात मान्सून वाइंड त्या कोस्टल रिजनला पॅरलल फ्लो करतात, त्यावेळेस त्या ठिकाणी पाऊस पडत नाही बघा. ठीक आहे, म्हणजे त्या ठिकाणी ड्राय स्पेल असतो. नेक्स्ट, which of the following statement is true regarding erratic behavior of Indian monsoon? ठीक आहे. फर्स्ट दिलेला आहे युनिफॉर्म ड्युरेशन but varying amounts of rain from one year to another as well as at different places. Then next दिलेला आहे युनिफॉर्म ड्युरेशन but varying amounts of rain from place to place. थर्ड दिलेला आहे uncertain date of onset and withdrawal as well as varying amounts of rainfall during different years. आणि शेवटचा दिलेला आहे none of the above. काय लिहिलेलं आहे आन्सर याचं? ठीक आहे, सुरुवातीला समजते बघा अनसर्टन डेट ऑफ ऑनसेट अँड विथड्रॉल. मान्सूनचं महत्वाचं फीचर आहे. किती सुद्धा आपण प्रेडिक्शन करायचा प्रयत्न केला तर एक्झॅक्ट आपल्याला त्यामध्ये इश्यू होतो एक्झॅक्ट कळायला, कारण अनसर्टन डेट. बरेच फॅक्टर्स इन्फ्लुएन्स करतात मान्सूनवर. ठीक आहे, त्यामुळे सी हे त्याचा आन्सर आहे. देन नेक्स्ट, the extreme of temperature between summer and winter is quite low in southern part of peninsular India, mainly because कशामुळे असतं? चार ऑप्शन दिलेले. द ॲडजॉइनिंग ओशन मॉडरेट द टेम्परेचर. सेकंड दिलेला आहे स्काय इज जनरली क्लाउड. थर्ड दिलेला आहे सनरेज आर ऑलमोस्ट वर्टिकल थ्रू आउट द इयर. अँड लास्ट दिलेला आहे स्ट्रॉंग वाइंड्स फ्लो थ्रू आउट द इयर. काय लिहिलेलं आहे? हे कारण सहजपणे समजते बघा. पेनिन्सुलर इंडिया स्काय इज जनरली क्लाउडी. फक्त पेनिन्सुलर मध्ये असेल का? नॉर्थ मध्ये सुद्धा असेल ना तो. ते तर क्लिअरली रॉंग आहे. ठीक आहे, तर ॲडजॉइनिंग ओशन्स मॉडरेट द टेम्परेचर. मुख्यतः पेनिन्सुलर इंडिया मॅप जर बघितला मुख्यतः ओशन आहेत दोन्ही बाजूला. ठीक आहे, या ठिकाणी अरेबियन, बे ऑफ बेंगॉल, त्यामुळे मुख्यतः ते टेम्परेचर मॉडरेट करत असतात.
तर ए हे त्याचा आन्सर आहे. देन नेक्स्ट बघा 78. द विंडो सिस्टीम ऑफ रॉक इज इम्पॉर्टंट फॉर द प्रोडक्शन ऑफ. फर्स्ट दिलेला आहे प्रिशियस स्टोन्स अँड बिल्डिंग मटेरियल. सेकंड दिलेला आहे आयर्न ओर्स अँड मॅंगनीज. सी दिलेला आहे बॉक्साइड अँड मायका. अँड डी दिलेला आहे कॉपर अँड युरेनियम. किती जणांचं चुकलंय? ठीक आहे, बरेच कन्फ्युजन करणार आहे चारी सुद्धा. ठीक आहे, नाही आहे का? ओके, हां बरोबर. बघा मुख्यतः विंध्य सिस्टीम इज वेल नोन फॉर रेड सँडस्टोन. रेड सँडस्टोन. ठीक आहे. देन सँडस्टोन बिल्डिंग मटेरियल, ऑर्नामेंटल स्टोन, रॉ मटेरियल फॉर सिमेंट, लाईम, ग्लास अँड केमिकल इंडस्ट्रीज. यासाठी विंध्य सिस्टीम ऑफ रॉक महत्वाचे. त्यामुळे ए त्याचे आन्सर आहे. प्रिशियस स्टोन अँड बिल्डिंग मटेरियल. तरी म्हणलं ताजमहालाला संगमरवर इथून कुठं नेलं विंध्यामधून. ठीक आहे, नेक्स्ट बघा. विच ऑफ द फॉलोइंग आर मेजर फीचर्स ऑफ पेनिन्सुलर रिव्हर्स इन इंडिया. पेनिन्सुलर रिव्हरचं फीचर काय? फर्स्ट दिलेलं आहे फिक्स कोर्स. ठीक आहे का? पेनिन्सुलर रिव्हरचं फीचर आहे. देन ॲब्सेन्स ऑफ मेंडर्स आहे. यस, मुख्यतः नॉर्दनच्या रिव्हर्स आहेत त्यांचं ते फीचर आहे मेंडर्स. देन डेंड्रेटिक पॅटर्न नाही आहे. ठीक आहे. देन वेल ॲडजस्टेड व्हॅलीज. व्हॅलीज फीचर आहे पेनिन्सुलर रिव्हरचं. देन ओल्ड रिव्हर्स विथ ग्रेडेड प्रोफाईल. पेनिन्सुलर मुख्यतः एज ओल्ड रिव्हर दिसून येतात. आणि शेवटचा आहे पेरेनियल इन नेचर. आहे का पेरेनियल? नाही. मुख्यतः नॉर्थच्या नद्या आहेत. त्यामुळे बी हे त्याचा आन्सर आहे 1 2 4 5. ठीक आहे, त्यातलं बरोबर आहे 1 2 4 5. डेंड्रेटिक पॅटर्न नाही आणि पेरेनियल इन नेचर नाही. ठीक आहे. मुख्यतः पेनिन्सुलर ड्रेनेज सिस्टीम इज ओल्डर दॅन हिमालयन वन. ठीक आहे. अँड दिस इज एव्हिडंट फ्रॉम कशावरून समजत आहे? ब्रॉड, लार्जली ग्रेडेड शॅलो व्हॅलीज अँड मॅच्युरिटी ऑफ द रिव्हर्स. त्याच्यावरून या गोष्टी समजतात. आणि डेंड्रेटिक पॅटर्न नाही आहे. डेंड्रेटिक म्हणजे काय? मुख्यतः रूट्स, झाडाचे रूट्स कसे असतात त्यामध्ये पसरलेले. ठीक आहे, म्हणजे या पद्धतीने झाडाचे रूट्स. नाही इतके नाही. जेवढं नॉर्दर्न रिव्हर दिसून येतं तेवढा डेंड्रेटिक पॅटर्न नाही. ठीक आहे, तुरळक आहे, कमी आहे, तेवढा डेव्हलप झालेला नाही डेंड्रेटिक पॅटर्न. कारण बघा सेडिमेंटेशन जास्त होतं नॉर्दर्न रिव्हरमध्ये. ठीक आहे, हिमालयन रिव्हर्समध्ये तितकं सेडिमेंटेशन खाली नाही पेनिन्सुलर रिव्हर्समध्ये. आणि पेरेनियल तर नाही येतच. देन नेक्स्ट बघा. Consider following statement with reference to cold weather season in India. First दिलेला आहे cold weather season in northern plains is inflow of cyclonic disturbances from west and northwest. Second दिलेला आहे the peninsular region does not have well defined cold season. And third दिलेला आहे normally the northern branch of subtropical jet stream from Mediterranean Sea influence cold weather season in नॉर्दर्न प्लेन. बरोबर आहे का थर्ड? का बरोबर नाही? यस, सदर्न ब्रँच आहे. ठीक आहे, मुख्यतः मेडिटेरेनियन सी इकडून जे जेट स्ट्रीम येते. ठीक आहे, इंडियामध्ये आल्यानंतर तिबेटियन हायलँड आहे. तिबेटन हायलँड. तर तिबेटन हायलँड मुळे काय होतं बघा. ठीक आहे, या ठिकाणी समजा तिबेटन आहे, हायलँड आहे, जी जेट स्ट्रीम येते तर दोन ब्रँचेस पडतात. एक होती नॉर्दर्न जेट स्ट्रीम, ती नॉर्थकडे जाते, आणि इंडियात येते सदर्न जेट स्ट्रीम. ठीक आहे, त्यामुळे रॉंग आहे स्टेटमेंट. थर्ड रॉंग आहे. बी आहे त्याचा आन्सर आहे 1 and 2. पहिला आणि दुसरं बरोबर आहे. कोल्ड वेदर सीझन इन नॉर्थ प्लेन. ठीक आहे, इज इनफ्लो ऑफ मुख्यतः सायक्लॉनिक डिस्टर्बन्सेस फ्रॉम वेस्ट अँड नॉर्थ वेस्ट. नेक्स्ट बघा 81.
पुन्हा एकदा जेट स्ट्रीमवरच क्वेश्चन आहे. विच ऑफ द फॉलोइंग इव्हेंट इन्फ्लुएन्स बाय जेट स्ट्रीम इन इंडिया. फर्स्ट दिलेला आहे विंटर रेनफॉल इन नॉर्दर्न पार्ट ऑफ इंडिया. सेकंड आहे अर्ली ऑनसेट ऑफ मान्सून इन इंडिया. अँड थर्ड आहे स्टेअरिंग ऑफ ट्रॉपिकल डिप्रेशन्स टुवर्ड्स इंडिया. काय आहे आन्सर? तिन्ही बरोबर आहे बघा. जेट स्ट्रीम तिन्ही सुद्धा बरोबर आहे. 1 2 3. ठीक आहे. जे बघा ईस्टर्ली जेट स्ट्रीम आहे, इट स्टीयर्स द ट्रॉपिकल डिप्रेशन इन इंडिया. मुख्यतः ईस्टर्ली जेट स्ट्रीम. These depressions play significant role in distribution of monsoon rainfall over the Indian subcontinent. Then 82. Which of the following responsible for formation of soil in particular region? Soil formation साठी काय responsible? पहिलं दिलेलं आहे लॅटिट्यूड, देन अल्टिट्यूड, देन आहे पॅरेंट रॉक आणि त्यानंतर आहे कॉन्टिनेंटल ड्रिफ्ट. ठीक आहे. काय लिहिलेलं आहे आन्सर? यस, चारी सुद्धा आहेत बघा. कन्फ्युजन झाले काय? मेजर फॅक्टर काय आहेत बघा सॉइल फॉर्मेशन मध्ये? एक आहे रिलीफ. ठीक आहे. आणि रिलीफ साठी या गोष्टी महत्वाच्या आहेत, कॉन्टिनेंटल ड्रिफ्ट, ठीक आहे, अल्टिट्यूड, लॅटिट्यूड, रिलीफ फीचर साठी. त्यानंतर पॅरेंट मटेरियल, क्लायमेट, ठीक आहे, व्हेजिटेशन अँड अदर लाईफ फॉर्म्स आणि टाइम सुद्धा. ठीक आहे. तर हे बाकीचे आहेत ते अल्टिट्यूड, लॅटिट्यूड, कॉन्टिनेंटल ड्रिफ्ट, या गोष्टी मुख्यतः कुठं दिसून येतात? रिलीफ, पॅरेंट मटेरियल आणि क्लायमेट, याला त्या इन्फ्लुएन्स करतात. ठीक आहे. त्यामुळे ते सुद्धा येते. देन 83 बघा. Consider following mountain ranges. Correct northward sequence of these mountain ranges. आपल्या नॉर्थवर्ड सिक्वेन्स विचारलेला. ठीक आहे, म्हणजे खालून वरती. ठीक आहे. तर 4 रेंजेस दिलेले आहेत. जास्कर आहे, देन धौलाधर आहे, लडाख आहे आणि काराकोरम आहे. ठीक आहे. काय लिहिलेलं आहे आन्सर याचं? हे त्याचे आन्सर येते पहिल्यांदा. सेकंड धौलाधर येते बघा. ठीक आहे, सर्वात खाली साऊथ मध्ये धौलाधर. त्यानंतर येते जास्कर येते, त्यानंतर लडाख येते आणि सर्वात वरती काराकोरम येते. ठीक आहे. काराकोरम, काराकोरम सगळ्यात वरती आहे हे तर आपल्याला माहितच असेल. एलिमिनेशन. देन बघा नेक्स्ट. विच वन ऑफ द फॉलोइंग स्टेट हॅज लॉंगेस्ट कोस्ट लाईन? सर्वात मोठा कोस्ट लाईन कोणाचा? महाराष्ट्र दिलेला आहे, तमिळनाडू आहे, आंध्र आहे, कर्नाटक. काय लिहिलेलं आहे? यस, आंध्र प्रदेश. आणि या ठिकाणी जर गुजरात असतं ऑप्शन मध्ये तर यस, सर्वात जास्त आहे गुजरातचा, हे देन आहे आंध्र. ठीक आहे. त्यामुळे आंध्र हे त्याचा आन्सर आहे. ठीक आहे. गुजरात हॅज लॉंगेस्ट मेनलँड कोस्ट लाईन इन इंडिया. टोटल लेंथ बघा इंडियाची 7516 किलोमीटर आहे आणि त्यातली जी मेनलँड कोस्ट लाईन आहे याची आहे 5422. ठीक आहे. आपली जी 7516 आहे यामध्ये मुख्यतः बाकी जी बेट आहेत ते सुद्धा येतात, पण जी मेनलँड कोस्ट लाईन आहे ती फक्त 5422 आहे. ठीक आहे. पुढं एखाद्या क्वेश्चन मध्ये स्टेटमेंट देऊन तुम्हाला फसवतील. इंडियाज मेनलँड कोस्ट लाईन 7516. आपल्याला माहित आहे 7516 आहे, ते बरोबर आपण करू, बट मेनलँड आहे 5422. नेक्स्ट बघा. विच ऑफ द फॉलोइंग स्टेट इज फेमस फॉर आरिबदा? 4 ऑप्शन दिलेला आहे. वेस्ट बेंगाल, तमिळनाडू, राजस्थान आणि ओडिसा. यस, ओडिसा. ठीक आहे. ओडिसा या ठिकाणी बघा लार्ज स्केल नेस्टिंग ऑफ सम स्पेसीज ऑफ सी टर्टल, त्यामध्ये केम्स रिडले, ऑलिव्ह रिडले टर्टल हे महत्वाचे. ठीक आहे. त्यामध्ये मुख्यतः त्यांचं ब्रीडिंग होतं अरिबदा. देन 86.
विच ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट इज करेक्ट. फर्स्ट दिलेलं आहे माउंटन्स ऑफ पेनिन्सुलर इंडिया आर अबाउट 40 मिलियन इयर ओल्ड. देन सेकंड दिलेला आहे ईस्टर्न घाट्स एक्सटेंड ॲज कंटिन्युअस रेंज फॉर डिस्टन्स ऑफ अबाउट 600 किलोमीटर 1600 किलोमीटर. देन थर्ड दिलेला आहे वेस्टर्न घाट्स कन्सिस्ट ऑफ सिरीज ऑफ डिसकंटिन्युअस हिल्स विथ नो स्ट्रक्चरल कंटिन्युटी. लास्ट दिलेला आहे शिवालिक रेंजेस हॅव हॉकबॅक ॲपिरन्स. काय दिलेलं आहे डी हे त्याचा आन्सर आहे शिवालिक रेंज. करेक्ट विचारलेलं आहे पण ठीक आहे. सेकंड तर समजतंय ईस्टर्न घाट हा कंटिन्युअस आहे का नाहीये डिसकंटिन्युअस आहे. आणि थर्ड चुकीचं आहे वेस्टर्न घाट दिलेला आहे डिसकंटिन्युअस. ठीक आहे वेस्टर्न घाट मुख्यतः कंटिन्युअस आहे. वेस्टर्न घाट्स कंपॅरेटिव्हली हायर इन एलिव्हेशन अँड मोर कंटिन्युअस दॅन ईस्टर्न घाट. त्यामुळे बी अँड सी तर तिथंच जात आहेत. आणि शिवालिक रेंजेस हॅव हॉकबॅक ॲपिरन्स. हॉकबॅक म्हणजे काय मुख्यतः लॉंग शार्पली क्रेस्टेड रिजेस जनरली फॉर्म ऑफ स्टीपली इन्क्लाइन्ड स्ट्रॅटा दॅट आर स्पेशली रेजिस्टंट टू इरोजन. मुख्यतः लॉंग शार्पली क्रेस्टेड रिजेस आहेत अशा या पद्धतीच्या टेकड्या आहेत. ठीक आहे मुख्यतः कशा आहेत लॉंग आहेत शार्पली क्रेस्टेड रिजेस. ठीक आहे आणि जनरली फॉर्म स्टीपली इन्क्लाइन आहे. स्टीपली इन्क्लिनेशन दिसून येतं. ठीक आहे मुख्यतः या पद्धतीने हॉकबॅक ॲपिरन्स आहे शिवालिक रेंजेस. नेक्स्ट बघा 87 कन्सिडर फॉलोइंग स्टेटमेंट विथ रेफरन्स टू रिव्हर कृष्णा. चुकलेलं आहे का कोणाचं हे नाही ना. फर्स्ट इट इज द सेकंड लार्जेस्ट पेनिन्सुलर रिव्हर इन इंडिया. देन इट फ्लोज थ्रू स्टेट ऑफ महाराष्ट्र कर्नाटक तेलंगणा अँड आंध्र प्रदेश. आणि थर्ड आहे कोयना तुंगभद्रा अँड भीमा आर द मेजर ट्रिब्युटरीज. ठीक आहे तिन्ही सुद्धा बरोबर आहे. हे चुकलेलं आहे का कोणाचं नाही ना. करेवाज. ठीक आहे एनसीईआरटी मध्ये ते इमेजेस दिलेले आहे बघा. करेवाज आर मेनली टेरेसेस ऑफ ग्लॅशियल ओरिजिन फाउंड इन विच ऑफ द फॉलोइंग व्हॅली. करेवा कुठे सापडतात मुख्यतः झेलम व्हॅली. काश्मीर हिमालयामध्ये मुख्यतः करेवाज असतात. ठीक आहे काश्मीर हिमालयाज आर फेमस फॉर करेवा फॉर्मेशन. करेवा म्हणजे काय मुख्यतः थिक डिपॉझिट ऑफ ग्लॅशियल क्ले. ग्लॅशियल क्ले जो असतो क्ले ठीक आहे म्हणजे ग्लॅशियल जो चिखल असतो त्यांनी वाहून आणलेला तो जिथं डिपॉझिट होतो त्याला करेवाज म्हटलं जातं. तिथे कशात शेती होते केसर येस सॅफ्रॉन. ठीक आहे आणि ते मुख्यतः जम्मू काश्मीरमध्ये हिमालयन काश्मीर हिमालया. काश्मीर हिमालयामध्ये कोणती नदी आहे यस झेलम. ठीक आहे तिस्ता तर नाहीयेच. रावी मुख्यतः पंजाबमध्ये येते. ठीक आहे झेलम येते आन्सर. Then the Amarkantak hills are source of two river flowing in different direction. कोण कोणत्या नद्या आहेत त्या येस नर्मदा अँड महानदी. सोपा क्वेश्चन आहे. नर्मदा मुख्यतः कुठे जाते नर्मदा वेस्टकडे आणि महानंदा ईस्टकडे येते ओडिसा. नेक्स्ट बघा द नॅचरल हॅबिटेट ऑफ ॲनिमल स्पेसीज comprising of sandy and saline areas belong mainly to. ठीक आहे यातला कोणता ॲनिमल आहे जो या एरियाज मध्ये मुख्यतः सँडी अँड सलाइन एरियाज मध्ये सापडतो. ब्लॅक बग दिलेला आहे ग्रेट इंडियन बस्टर्ड रायनो अँड इंडियन वाइल्ड ॲस. काय आहे आन्सर येस डी हे त्याचा आन्सर आहे इंडियन वाइल्ड ॲस. ठीक आहे मुख्यतः बघा सलाइन डेझर्ट्स मध्ये सापडतो. ठीक आहे अरिड ग्रासलँड. ठीक आहे इट्स बिगेस्ट स्ट्रॉंग होल्ड इज द इंडियन वाइल्ड लाइफ सँच्युरी इन लिटर रन ऑफ कच्छ गुजरात. मुख्यतः डेझर्ट एरियामध्ये सापडतो रन ऑफ कच्छ. ठीक आहे नियर थ्रेटन स्पेसिस आहे बघा इंडियन वाइल्ड लाइफ ऑन IUCN रेड लिस्ट आणि इट इज ऑल्सो प्रोटेक्टेड अंडर शेड्यूल 1 ऑफ वाइल्ड लाइफ प्रोटेक्शन ऍक्ट. जो आपण वाइल्ड लाइफ प्रोटेक्शन ऍक्ट बघितला 1972 चा
यामध्ये शेड्यूल 1 मध्ये इंडियन वाईल्ड लाईफ. ठीक आहे, विचारू शकतात बघा इंडियन वाईल्ड लाईफ सँच्युरी कुठं आहे. ठीक आहे, तर रन ऑफ कच्छ गुजरातमध्ये. 91 बघा, कन्सिडर फॉलोइंग स्टेटमेंट. देर आर डेझर्ट्स बिटवीन 10 डिग्री and 20 degree latitudes in both hemispheres. And second आहे, in desert areas precipitation exceeds evaporation. काय लिहिलेलं आहे आन्सर याचं? यस, पहिलं बरोबर आहे. नाही, सेकंड तर समजतंय, क्लिअरली चुकीचं आहे. इन डेझर्ट एरिया मुख्यतः इव्हॅपोरेशन एक्सिड्स द प्रेसिपिटेशन. पावसापेक्षा इव्हॅपोरेशन, पाण्यापेक्षा इव्हॅपोरेशन जास्त होतं डेझर्ट एरियामध्ये. ठीक आहे, आणि मेजर हॉट डेझर्ट्स ऑफ वर्ल्ड आर लोकेटेड ऑन वेस्टर्न कोस्ट ऑफ कॉन्टिनेंट्स बिटवीन लॅटिट्यूड 15 डिग्री टू 30 डिग्री नॉर्थ. ठीक आहे, मुख्यतः वेस्टर्न कोस्ट ऑफ कॉन्टिनेंटला दिसून येतं. ठीक आहे, त्यामुळे फर्स्ट सुद्धा रॉंग आहे. त्यामुळे डी, नायदर 1 nor 2. In Africa, if one traverses from north to south between 20 degree to 30 degree east longitude, the correct sequence of broad natural vegetation. सिक्वेन्स काय आहे? तर आफ्रिकेमध्ये आपण नॉर्थ टू साऊथ ट्रॅव्हल करत असतो. 4 ऑप्शन दिलेले आहेत. ठीक आहे, काय लिहिलेलं आहे आन्सर? सी हे त्याचे आन्सर आहे बघा. ठीक आहे, मुख्यतः पहिल्यांदा येतं मेडिटेरेनियन टाईप, देन येतं रेन फॉरेस्ट. ठीक आहे, त्यानंतर येतं डेझर्ट टाईप, त्यानंतर पुन्हा सवाना येतं, आणि त्यानंतर पुन्हा डेझर्ट टाईप येतं, आणि शेवटी पुन्हा मेडिटेरेनियन टाईप येतं. ठीक आहे, आफ्रिकेमध्ये कोणकोणत्या कंट्रीजमध्ये ते सोल्युशनमध्ये दिले असं डिस्क्रिप्शन. ठीक आहे, देन बघा 93rd. Consider following statement about alluvial soils. Alluvial soils are generally काय असतात? यस, रिच इन पोटॅश अँड पुअर इन फॉस्फरस. ठीक आहे, बघा याच्यामध्ये कन्फ्युजन होतं बऱ्याचदा, ते ध्यानात ठेवा. काहीतरी लॉजिक लावा, काहीतरी ध्यानात ठेवा की कोणत्या सॉइलमध्ये पोटॅश कमी असतं, कुठं फॉस्फरस जास्त असतं. ॲल्युव्हियल, ब्लॅक सॉइल, रेड सॉइल, तर त्या गोष्टीमध्ये ध्यानात ठेवा. काहीतरी लॉजिक ठेवून आपण ध्यानात ठेवू शकतो. But alluvial soil rich in potash and poor in phosphorus, and these soil cover 40% of total area of country. Alluvial soil 40% असते बघा टोटल एरिया ऑफ कंट्री. नेक्स्ट, which of the following is group of abiotic component that help in formation of soil? Abiotic components कोणते? ठीक आहे, 4 ऑप्शन दिले आहेत. रेन, टेम्परेचर, फॉना अँड केमिकल. सेकंड मध्ये ऍसिड रेन, टेम्परेचर, फ्लोरा अँड ॲनिमल्स. थर्ड मध्ये आहे ॲनिमल, इन्सेक्ट, बॅक्टेरिया अँड ऍसिड रेन. लास्ट आहे रेन्स, टेम्परेचर व्हेरिएशन अँड ऍसिड रेन. काय आहे? डी. कारण वरती ऑब्झर्व केलं तर प्रत्येक याच्यामध्ये बायोटिक आहेच. जसं की यामध्ये फॉना आहे, ठीक आहे, यामध्ये फ्लोरा अँड ॲनिमल्स आहेत, यामध्ये ॲनिमल, इन्सेक्ट, बॅक्टेरिया आहे. फक्त यामध्येच अबायोटिक फॅक्टर्स. देन 95, अझोला ॲनाबिना बायोफर्टिलायझर इज युज्ड फॉर. कुठल्या क्रॉप मध्ये वापरतात? राईस, व्हीट, मस्टर्ड, कॉटन. येस, बायोफर्टिलायझरचा वापर जे सुरुवात झाली बघ मुख्यतः राईस मध्ये वापरतात, ॲझोला ॲनाबिना. ठीक आहे, हे त्याचा आन्सर आहे, राईस. बघा, विच ऑफ द फॉलोइंग फाउंड इन टी. चहा इतका जो आपण पितो दररोज 2-3 वेळा, ठीक आहे, तर चहा मध्ये काय सापडत? ठीक आहे, ऑप्शन दिलेले आहेत थेनिन, टॅनिन, कॅफिन अँड मॉर्फिन.
1 2 3 मॉर्फिन सापडतं का चहामध्ये? नाही. ठीक आहे, 1 2 3 मॉर्फिन नाही सापडत. बघा, टी इज ट्रॉपिकल अँड सब ट्रॉपिकल प्लांट अँड grows in hot and humid climate. The ideal temperature for tree growth of tree is 20 degree to 30 degree Celsius. ठीक है. Then 97. The sandy loam soil is favorable for growth of which crop? आलाय का क्वेश्चन? बरोबर जमलाय. सॅन्डी लोम सॉइल फेवरेबल फॉर ग्रोथ ऑफ विच क्रॉप. ठीक आहे. मुख्यतः ज्वारी, वीट यासाठी कशी जमीन लागते? वीट साठी तरी कशी लागते? या ठिकाणी सँडी लोम म्हणजे लाईट. ठीक आहे. मुख्यतः सुपीक नसली तरी चालेल. सँडी लोम. नाचणी. ठीक आहे, नाचणी किंवा रागी हे त्याचा आन्सर आहे. तर या सॉइल मध्ये मुख्यतः नाचणीचं प्रोडक्शन होतं. नाचणी और रागी क्रॉप ज्याला फिंगर मिलेट असं म्हटलं जातं. फिंगर मिलेट कॅन बी ग्रोन ऑन वाइड रेंज ऑफ सॉइल फ्रॉम रिच लोम टू प्युअर शालो अपलँड सॉइल विथ गुड ऑर्गॅनिक मॅटर. नाचणी बघितले? नाचणी कधी कशी असते? बारीक रेड कलरची. येस, फिंगर मिलेट. येस येस, बरोबर, अगदी बरोबर. न्यूट्रिशनच्या दृष्टीने महत्वाचे नाच. ठीक आहे. नेक्स्ट बघा, विच ऑफ द फॉलोइंग इन्क्लुडेड इन जिओग्राफिकल ग्रुप ऑफ कंट्रीज डिझायनेटेड ॲज नेम ओशनिया. ओशनियामध्ये कोणकोणते देश येतात? दिलेला आहे इंडोनेशिया, गोवा, मायक्रोनेशिया आणि ऑस्ट्रेलिया. इंडोनेशिया येतं का ओशनियामध्ये? नाही. इंडोनेशिया सोडून बाकीचे येतात बघा. ठीक आहे. गुआम, मायक्रोनेशिया अँड ऑस्ट्रेलिया 2 3 4. इंडोनेशिया येत नाही बघा. आणि त्यातली ऑस्ट्रेलिया इज द बिगेस्ट कंट्री इन ओशनिया. ठीक आहे. $99 बघा. विच ऑफ द फॉलोइंग कंट्रीज आर लँडलॉक कंट्रीज. लँडलॉक कंट्री कुठल्या आहेत? ठीक आहे. चार्ट दिलेला आहे. हंगेरी, नायजेरिया अँड अंगोला. ठीक आहे. कोणत्या आहेत लँडलॉक कंट्री? जमलाय का क्वेश्चन? जमलाय? कोणत्या आहेत? हंगेरी आहे, चाड आहे. नायजेरिया, अंगोला नाहीये. 1 and 2 ओनली. ठीक आहे, 1 and 2 ओनली. नायजेरिया आणि अंगोला नाही आहे बघा. मॅप दिलेला आहे बघा सोल्युशन मध्ये. ठीक आहे, आफ्रिकेचा मॅप दिलेला आहे, त्यामध्ये समजून येते नायजेरिया आणि अंगोला नाही आहे. मुख्यतः कोस्टल रिजन मध्ये आहे. ठीक आहे. देन शेवटचा क्वेश्चन. कन्सिडर फॉलोइंग स्टेटमेंट्स रिगार्डिंग फॉर्मेशन ऑफ लँडफॉर्म्स इन इंडिया. फर्स्ट दिलेलं आहे स्ट्रक्चरली मेघालय प्लॅटू इज अन एक्सटेंडेड पार्ट ऑफ डेक्कन प्लॅट. बरोबर आहे का? सरळ दिलेलं आहे आपल्या एनसीईआरटी मध्ये. सेकंड दिलेला आहे व्हॅली ऑफ काश्मीर वॉज फॉर्म इन सिनक्लायनोरियम. ठीक आहे, सिनक्लायनोरियम. आणि थर्ड आहे हिमालयाज ओरिजिनेटेड ॲज अ रिझल्ट ऑफ ट्रायंग्युलर कन्व्हर्जन्स ऑफ इंडियन प्लेट, देन युरोपियन प्लेट अँड चायनीज प्लेट. बरोबर आहे का? नाही. 1 and 2 ओनली हे त्याचा आन्सर आहे. कारण हिमालयन, ठीक आहे, हिमालयाज ओरिजिनेटेड ॲज अ रिझल्ट ऑफ 2 प्लेट आहेत मुख्यतः. त्यामध्ये इंडियन प्लेट आणि दुसरी आहे युरेशियन प्लेट. ठीक आहे. म्हणजे काश्मीर व्हॅली आहे इज फॉर्म, ठीक आहे, लेयर बाय लेयर, आणि त्यामुळेच त्याला सिंक्लायनोरियम असं म्हटलेलं आहे. आणि इट इज अ ग्रेट सिंक्लाइन हॅव्हिंग मेनी स्मॉल अँटिक्लाइन्स अँड सिंक्लाइन्स. ठीक आहे. आणि तिसरं रॉंग आहे कारण हिमालयाज फॉर्म बिकॉज ऑफ कॉन्टिनेंटल कोलिजन बिटवीन 2 कॉन्व्हर्जंट प्लेट, त्यामध्ये इंडियन अँड युरेशियन प्लेट. ठीक आहे. मार्क्स कसे आलेले आहेत?
किती अटेम्प्ट किती केला क्वेश्चन? 57. अरे वा, अभ्यास चांगला झाला. बरोबर आले का मग? अरे किती? 56 करेक्ट. ठीक आहे, इम्प्रूव्ह व्हायला पाहिजे, अजून अटेम्प्ट वाढायला पाहिजे. 60-70 त्याच्यावर स्कोर येत नाही. अटेम्प्ट मिनिमम 90च्या अराउंड पाहिजे. ठीक आहे, कारण कॉम्पिटिशन वाढलेलं आहे. ठीक आहे, आणि बऱ्याच वेळा कट ऑफ कमी जास्त होते, त्याचा अंदाज येत नाही. अटेम्प्ट व्यवस्थित सिक्युअर पाहिजे. एक कन्फर्म येत नाही ते सोडायचे, बाकीमध्ये रिस्क घ्यायला लागते. अराउंड 90 अटेम्प्ट आपला पाहिजे. ठीक आहे, त्याशिवाय स्कोर वाढत नाही बघा. पहिल्यासारखे स्ट्रेट फॉरवर्ड क्वेश्चन येत नाहीत आता, की आपल्याला माहिती आहे, लिहून आलो आणि आपण 70च अटेम्प्ट केला, आपल्याला कन्फर्म आहे की इतके इतके मार्क्स येणार. तसे क्वेश्चन आता येत नाही. आता कन्फ्युजिंग क्वेश्चन येतात. जरी आपण लिहून आलो तरी बघितल्याशिवाय आपल्याला कळत नाही की नक्की बरोबर आहे का नाही. त्यामुळे अटेम्प्ट थोडा वाढायला पाहिजे. ठीक आहे, थँक्यू.